अगदी जादूचा पहिला प्रयोग कधी केला? जेव्हा मी जन्माला आलो होतो तेव्हा डॉक्टर मला शोधत होता. सो दॅट्स ऑफकोर्स कोणत्या सेलिब्रिटीने शिकवलं? अक्षय कुमार आहे, त्यांची एक मूवी होती, त्याच्या प्रमोशनसाठी हायर केलं होतं. नंतर अक्षय कुमारने मला त्यांच्या मुलाला शिकवायला घरी बोलवायचे. त्याच्यानंतर मला ऋतिक रोशनने हायर केलं होतं. तर मी त्यांच्या मुलांना शिकवायचो, तो त्यांच्या घरी जायचो. लोक म्हणतात सेलिब्रिटीज किंवा स्टार्स भेटायला मिळत नाही किंवा एक फोटो काढायचा आहे, आणि आम्हाला त्यांच्या घरी जायला मिळतं. असं 6-6 महिन्यामध्ये त्यांच्या घरी जातो. अमिताभ बच्चन, त्यांना मी शिकवलं होतं एका मूवी प्रमोशनसाठी. दिस इज एक्झॅक्टली वॉट वी हॅड डन. एक पेपर घेऊन असं तुम्हाला वाटेल की खरं हा पेपर फाडतोय मी, असं वाटतंय ना? हो, म्हणजे काय फाडतोच आहेस ना? आणि दिसत पण असेल फाडताना. आणि ऑफकोर्स ह्या माईक समोर ठेवल्यामुळे तुम्हाला आवाजही येत असेल. समजा मी खरं पेपरला फाडलं असतं तर किती तुकडे झाले असते? किती तुकडे? खूप, म्हणजे कमीत कमी 25-30 तरी झाले असतील तुकडे आता. 25-30, राईट? हो. पण खरं फाडलं नाही मी, कारण ऑफकोर्स ते तेव्हा भूतनाथचा पेपर होता. आणि आता तू फाडतोयस? नाही, फाडला नाही मी. तुम्ही बघाल तर हा खरं पेपर एकच आहे. हे भोंदू बाबा वगैरे असतात ना, बंद करतात आणि अंगारे धुपारे काढतात. खरं आहे का? कारण लोकांचा विश्वास बसतो त्याच्यावर. असे बरेचसे बाबा झालेत पहिले जे चमत्कार दाखवून लोकांना गोळा करायचे, आणि त्याच्याकडे रेग्युलरली लोक 4-4 लाख लोक रेग्युलरली बघायला येतात. आता ज्या माणसाकडे 4 लाख लोक आपला सगळं काम धंदा सोडून बसून दिवसभर प्रवचन ऐकायला येतात, त्याकडे काहीतरी क्वालिटी असली पाहिजे. पण तो असा तर नाही आहे की तो कोणीच नाही आहे. असं कधी झालंय का की जादू करायला गेलात तुम्ही आणि फेल झाली ती? ऑडियन्सला माहीत नाही की आम्ही काय करणार आहोत. आम्ही आधी कधीच सांगत नाही काय होणार आहे. म्हणजे आधी असं व्हायचं की तो जादूगार म्हणायचा. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहे मजिशियन आणि मेंटॅलिस्ट मंगेश देसाई. गप्पा मारता मारता त्यांनी हातासरशी एवढ्या सगळ्या जादू करून दाखवल्या. जादूच्या मागची सिक्रेट सांगितली आणि त्याचबरोबर त्याच्यामागचं सायन्ससुद्धा समजावून सांगितलं. ज्यांना ज्यांना जादूची आवड आहे किंवा ज्यांना जादू शिकायचे, त्यांच्याबरोबर हा एपिसोड नक्की शेअर करा, लाईक करा. आणि एक गोष्ट, अजून जर सर्व काहीला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आणि त्याचबरोबर बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे एपिसोड बाहेर आला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर मग चला बघूया मंगेशच्या जादूनी आज काय धमाल उडवली आहे. नमस्कार, सर्व काहीमध्ये मंगेश तुझं खूप खूप स्वागत आहे. थँक्यू. आय वॉज लुकिंग फॉरवर्ड टू दिस. तुमचे मी काही व्हिडिओज बघितलेले आहेत, आणि म्हणजे मराठीमध्ये आय थिंक चांगले पॉडकास्ट नाही आहेत तेवढे जेवढं जसं तुम्ही करताय तसं. अँड आय लाईक द सेटअप की यू आर डुईंग इट व्हेरी प्रोफेशनली इन्स्टेड ऑफ जस्ट डुईंग इट फॉर द सेक ऑफ इट. सो थँक्यू. आणि मी आज खूप एक्सायटेड आहे. राईट. खूप एक्सायटेड, कारण कुठल्याही जादूगाराच्या समोर असं इतक्या जवळ वगैरे असं मी कधी बसलेलं नाही, म्हणजे असं स्टेजवर वगैरे बघितलेलं आहे. तर मला एक सांग, तो एक पिक्चर आला होता बघ, मिस्टर इंडिया, ज्याच्यामध्ये अनिल कपूर ते घड्याळ घालून, तू मला अदृश्य विदृश्य करणार नाही आहेस ना? नाही तर आज पॉडकास्टच होणार नाही. नाही, तसं मला अजून असे काही रिक्वेस्ट मिळाले नाही आहे तुम्हाला अदृश्य करण्याची. म्हणजे ॲक्च्युली हा प्रश्न खूप वेळा ऐकला आहे मी. US ला क्रूज शिपवरती काम करायचो. सो माझा मेन जॉब होता की डायनिंग टेबलमध्ये जाऊन टेबल टू टेबल जादू दाखवणे. सो एव्हरी टेबल आय यूज टू गो, दर टेबलला ते युजली असे नवरे ओव्हर स्मार्ट बनून असे विचारायचे की कॅन यू व्हॅनिश माय वाईफ. सो आय हॅड टू कम अप विथ अन आन्सर, कारण असं नेहमीच प्रश्न उत्तर पाहिजे, आणि ते चांगलं उत्तर पाहिजे. सो हळूहळू सो दिवसाला आय थिंक आय यूज टू कवर 50 टेबल मी कवर करायचो. किती बायकांना गायब केलंस तू? नाही, सो हेज द आन्सर. सो नेक्स्ट टाईम वेन समबडी आस्क्ड मी की कॅन यू व्हॅनिश माय वाईफ, तर मी असं बघायचं, वाईफकडे उत्तर द्यायचो की इज इट अ क्वेश्चन ऑर एन ऑफर. मग बायको म्हणायची ऑफर. सो आय थिंक सो हा प्रश्न मला एकदम ते आठवून दिलं की अरे, अदृश्य करणं. सो पण मला नाही ना करणार आहेस? नाही, आमचं अशी जादूमध्ये खरं काही होत नाही. इट इज ऑलवेज एन इल्युजन. म्हणजे हे मराठी शब्द काय, भ्रम. म्हणजे जे दिसतं ते होत नाही, आणि खरं होते तुम्हाला दिसत नाही, म्हणून तुम्हाला ती जादू वाटते. पण मला असं आठवतं आहे की लहानपणी आम्ही जायचो जादू बघायला, तेव्हा त्या अशा स्टेजवर असा जादूगार त्याचा मोठा काळा झगा घालून आणि हातात त्याच्याशी ती जादूची छडी असायची. आणि मग एखाद्या माणसाला त्या अशा उभ्या पेटाऱ्यामध्ये आत न्यायचं. मग तो उभं आडवं कापणार, चिरणार, आणि मग एकदम ती अशी फिरवली की तो एकदम जिवंत अख्खा चक्का बाहेर. तर तू असं काहीतरी करतोस का स्टेजवर?
सो आता ते भरपूर बदललं आहे. म्हणजे अशा गोष्टी ऑफकोर्स मी करू शकतो. पण आजकाल ज्याची डिमांड आहे म्हणजे आम्ही जे मोस्टली कॉर्पोरेटमध्ये करतो ते हे सगळ्या गोष्टी करत नाही. पण तुम्ही जादूची छडीची गोष्ट केलीत म्हणून एक सुरुवातीला तुम्हाला इकडे दिसत असेल का? दिसते का तुम्हाला ही छडी? अजून दिसत नाही तुम्हाला ना? बघा नाही मला. ही वाव! छडी हे आपण बाजूला ठेवून देऊया. मला पण असं शिकायचं आहे. हां, हे बघू आपण थोड्या वेळाने म्हणजे खरं चांगलं झालं तर आपण शेवटी तुम्हाला हे नक्की. शिकवण्याचा प्रयत्न करू. येस. सो जे जादूगार आधी करायचे ते बॉक्स घेऊन यायचे आणि कापायचे आणि करायचे ते आजही होतं. पण आज विदाऊट बॉक्स होतं. म्हणजे आज तुम्हाला खरं कापताना वगैरे कोण दाखवणार असेल तर बॉक्स नसताना खरं माणसाला बेडवर झोपून ब्रेडमध्ये जाते, तो सेपरेट होतो, त्याचे पाय आणि हात बॉडी सेपरेट होते आणि परत जॉईन करून दाखवलं जातं. ऑफकोर्स अमेरिकाज गॉट टॅलेंटवरती एका आमच्या मजिशियनने खूप चांगलं दाखवलं होतं, केविन जेम्स म्हणून. तुम्हाला बहुतेक ती व्हिडिओ क्लिप पण मिळेल इकडे दाखवायला याच्यासोबत. सो आता ती जादू खूप इव्हॉल्व झालेली आहे. सो ऑफकोर्स काळासोबत जादू ही भरपूर जसे बाकीचे आर्ट्स झाले आहेत इम्प्रूव्ह तशी झालेली आहे भरपूर. पण म्हणजे हे करू शकतोस तू, ते असं कापायचं आणि परत जोडायचं वगैरे? मी करू शकतो. म्हणजे 2012मध्ये परितोष पेंटर जो थिएटर प्रोड्युसर आहे आणि फेमसली नोन एज धमाल पिक्चरचा रायटर, त्याने एक प्ले केला होता आय एम द बेस्ट म्हणून, ज्याच्यामध्ये जो टोटल प्ले जो होता तो मॅजिकवर बेस्ड होता. त्याला मी कन्सल्टंट होतो. त्यात ते जे ॲक्टर्स होते, इवन श्रेयस तलपडे वगैरे होता त्याच्यामध्ये, आणि त्या सगळ्यांनी जादू केली होती. त्याच्यात आम्ही हे दाखवलं होतं, ते असं डोकं कापणं आणि ते इथून गायब होणं, तिथे येणं आणि ते वस्तूंना हवेत ठेवणं, ते सगळं आम्ही तेव्हा थिएटर प्लेमध्ये केलं होतं, विच वॉज ऑफकोर्स लाईव्ह. सो ती मजा तीच होती की थिएटर प्लेमध्ये तुम्ही प्लेची स्टोरी बघता बघता जादू बघता. मग मला सांग की अगदी जादूचा पहिला प्रयोग कधी केला? म्हणजे अगदी लहानपणापासून शिकलाय की? अच्छा, मी माझा विचारतो ना पर्सनल मी कधी केला. अगेन मी उत्तर असं, तो जेव्हा मी जन्माला आलो होतो तेव्हा डॉक्टर मला शोधत होता. सो दॅट्स ऑफकोर्स अगेन आन्सर जे मी लोकांना द्यायचो. आय केम अप ऑन क्रूज शिप. पण एकदम सुरुवात मी सांगेन तुम्हाला, मस्ट बी अराउंड 5 years old. म्हणजे मी 5 वर्षाचा असताना माझा एक फ्रेंड होता, तो जादू करायचा आणि त्यांनी शाळा सोडली आमची. तो इनफॅक्ट इंडिया सोडून तो जायच्या आधी तो सगळे सामान मला देऊन गेला. तिथून सुरुवात झाली की ज्याला हे सामान मिळालं आपण करत राहणं वगैरे, आणि मग ते करत आलं. पण अगदी सुरुवात म्हणजे ऑफकोर्स अराउंड ॲट एज 5. तेव्हापासून तू जादू शिकतोयस आणि करतोयस? तेव्हा हॉबी होती. तेव्हा म्हणजे तेव्हा असा विचार नव्हता केला की ह्याला प्रोफेशन करणार किंवा एवढं पुढे करत राहणार. कारण जादू शिकणं हे सोपं नाही आहे. आजही जादूसाठी असं प्रॉपर स्कूल किंवा वे नाही आहे. कारण जादू मुळात दुसऱ्या आर्ट्सपेक्षा खूप वेगळी आहे. तुम्ही दुसरा कुठलाही आर्ट बघता ना, म्युझिक आहे, डान्स आहे, म्हणजे सिंगिंग आहे, ड्रॉइंग आहे, म्हणजे पेंटिंग वगैरे, हे सगळे जे असतात दे आर डेपिक्शन ऑफ नेचर. म्हणजे नेचर म्हणजे जे होतं तुम्ही रिक्रिएट करता तुमच्या काय म्हणतात ते फॉर्ममध्ये. की गाणं म्हणजे काय, की नेचरमधले आवाज जे आहे ते रिक्रिएट करणे. डान्स म्हणजे जसे ॲनिमल्स मूव्ह करतात, जे तुम्हाला खूप चांगले वाटतात ॲनिमल मूव्ह करताना, त्याचं तुम्ही रिक्रिएट करता. जादू ही नेचरच्या बाहेरची आहे. जादूमध्ये असं काहीतरी होतं जे तुम्हाला नेचरमध्ये दिसत नाही. सो आयदर वी कॉल इट सुपर नॅचरल, की मराठी शब्द मला त्याला येत नाही, पण समथिंग दॅट इज आउट ऑफ नेचर. सो आउट ऑफ नेचर असताना त्याला मीडियम असणं की शिकणं करणं फार डिफिकल्ट आहे. की तुम्ही एक्झॅक्टली कसं शिकणार, की जे नाहीच आहे नेचरमध्ये तुम्ही दाखवणार कसं आणि रिक्रिएट कसं करणार. सो त्याच्यामुळे मला वाटतं आजही प्रॉपर जादू शिकण्याचे शाळा असे नाही आहेत. म्हणजे ऑफकोर्स लोकांनी प्रयत्न केले आहेत त्याच्यामध्ये ट्रिक्स वगैरे शिकवतात की प्रॉप्स कसे हँडल करायचे आणि कसे एक्झिक्यूट करायचे वगैरे. पण आय थिंक मुळात जादू ही जी कन्सेप्ट आहे किंवा जे थॉट आहे की ते कसं दाखवणार, तुम्ही कसं करणार, ते मला वाटतं आजही शिकवणं फार डिफिकल्ट आहे. ते तुम्हाला अंडरस्टँडच करावं लागेल बाय बिईंग इन द प्रोफेशन ऑर इन द इंडस्ट्री. पण तू शिकवतोस का म्हणजे कोणाला? फक्त सेलिब्रिटीजना शिकवतो मी. सो आणि तू मला शिकवायचं कबूल केलंयस? हां, म्हणजे सेलिब्रिटी आहात तुम्ही, सो तुम्हाला शिकवेन. पण कोणत्या सेलिब्रिटींना शिकवलंय? सो स्टार्टिंग विथ अमिताभ बच्चन, त्यांना मी शिकवलं होतं एका मूवी प्रमोशनसाठी. बरेचसे जादू शिकवले होते. सो अमिताभ बच्चनना मी भेटलो होतो. एक मूवी त्यांची आली होती भूतनाथ रिटर्न्स म्हणून. त्याच्या प्रमोशनसाठी असं दाखवायचं होतं की मीडियासमोर ते ॲक्च्युली भूत आहेत, म्हणजे भूतनाथ आहेत बेसिकली. सो प्लॅन असा होता की ते जादू दाखवणार आणि मीडियाला वाटणार की हो खरं भूतनाथ आहे. पण जेव्हा मी बच्चन साहेबांना भेटायला गेलो
व्हेरी इंटरेस्टिंग की त्यांना भेटायला जेव्हा गेलो तेव्हा ही सेड आय कॅनॉट, म्हणजे त्यांचे काही इश्यूज होते हातात की आय कॅनॉट मूव्ह माय हँड्स मच, सगळं तुला करायचं आहे, मी फक्त स्क्रिप्ट बोलणार. आणि वी डिड इट. बट ही इज अ ब्रिलियंट पर्सन टू वर्क विथ, म्हणजे हार्ड वर्किंग, लक्षात ठेवलं त्यांनी सगळं आणि प्रॉपर आम्ही एक्झिक्यूट केलं. आणि वेन वी डिड इट एव्हरीबडी ॲक्च्युली थॉट की त्यांनी बच्चन साहेबांनी जादू केली म्हणून. आणि आहे त्याचा व्हिडिओही मला वाटतं अगेन युल फाइंड इट ऑन यूट्यूब, कारण ते न्यूज चॅनलमध्ये आलं होतं. सो दॅट वॉज वन. कुठली होती ती जादू, शिकवलीस अमिताभ बच्चनला? कुठली शिकवली? एक मिनिट, तुम्हाला ॲक्च्युली तुम्ही पेपर तुम्ही ठेवले जात नाही इकडे समोर, हा सो आय विल. म्हणजे हा पेपर बघून मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही पुण्याला जातात कधी कधी. सो बेसिकली दिस इज एक्झॅक्टली वॉट वी हॅड डन. एक पेपर घेऊन असं तुम्हाला वाटेल की खरं हा पेपर फाडतोय मी, असं वाटतंय ना? हो, म्हणजे काय फाडतोच आहेस ना? आणि दिसत पण असेल फाडताना. हो. आणि ऑफकोर्स ह्या माईक समोर ठेवल्यामुळे तुम्हाला आवाजही येत असेल. आणि समजा मी खरं पेपरला फाडलं असतं तर किती तुकडे झाले असते? किती तुकडे? खूप, म्हणजे कमीत कमी 25-30 तरी झाले असतील तुकडे आता. 25-30, राईट? हो. पण खरं फाडलं नाही मी, कारण ऑफकोर्स ते तेव्हा भूतनाथचा पेपर होता. पण आणि आता तू फाडतोयस? नाही, फाडला नाही मी. तुम्ही बघाल तर हा खरं पेपर एकच आहे. काही काय हाच तुमचा तो नको, चल, पुण्याचा माझा पेपर. विश्वास नाही बसत. हो सिरियसली? हो. ओ माय गॉड, सॉलिड आहे. सो हां, तर हे त्यांच्यावर केलं तुम्ही बच्चन साहेबांबरोबर. आणि मग त्याच्यानंतर मला अक्षय कुमार आहे, त्यांची एक मूवी होती, त्याच्या प्रमोशनसाठी हायर केलं होतं. पण द गुड थिंग वॉज की नंतर अक्षय कुमारनी मला त्यांच्या मुलाला शिकवायला घरी बोलवायचे ते. सो मी 6 महिने त्यांच्या मुलाला शिकवायचो घरी जाऊन आरवला. त्याच्यानंतर मला ऋतिक रोशनने हायर केलं होतं, तर मी त्यांच्या मुलांना शिकवायचो, तो त्यांच्या घरी जायचो. सो विच वॉज अ व्हेरी गुड, आय वुड से, प्रिव्हिलेज ऑफ माय प्रोफेशन, की लोकांना म्हणजे लोक म्हणतात सेलिब्रिटीज किंवा स्टार्स भेटायला मिळत नाही किंवा एक फोटो काढायचा आहे, आणि आम्हाला त्यांच्या घरी जायला मिळतं. असं 6-6 महिन्यामध्ये त्यांच्या घरी जातो ॲज अ टीचर. सो दे कॉल यू सर. म्हणजे ऋतिक अँड अक्षय कुमार बोथ, म्हणजे बिकॉज मी त्यांच्या मुलांना शिकवायचो, ते मला घरी गेल्यावर सरच बोलायचे. हां सर आ गए, अरे सर. पण जर मला अक्षय कुमार सर बोलतो, मला ऋतिक सर बोलतो. सो दॅट वॉज द ॲडव्हान्टेज. अँड ऑफकोर्स इट वॉज लॉट ऑफ फन की त्यांच्या घरी जाऊन करणं वगैरे. सो या लोकांना शिकवलं. आणि आता त्यानंतर मी श्रेयस तरपडेला ऑफकोर्स शिकवलं होतं मूवी प्रमोशनसाठी. आत्ता मला मी शिकवतो आहे हे ना, ॲड गुरु जे आहेत भरत दाभोळकर. सो ते बरेच वेळा घरी येतात, तर त्यांना शिकवतो. सो आय गेट अ चान्स टू डू दॅट. आणि असे भरपूर म्हणजे सेलिब्रिटीज आहेत, प्लस कन्सल्टिंग म्हणून आय हॅव टॉट लॉट ऑफ पीपल. जादूचे, म्हणजे जादूमध्ये बरंच काही येतं नाही का? आणि हल्ली हे मेंटॅलिस्ट वगैरे खूप जास्त सोशल मीडियावर आपल्याला दिसतं. तर जादूचे असे म्हणजे काही प्रकार आहेत का वेगवेगळे? हां, सो बेसिकली मला असं म्हणजे असं वाटतं की अम्ब्रेला जी आहे ना जादूची, ती एकच आहे. जे काय जादूमध्ये होतं सगळं त्याच्या अंडरच येतं. पण लोकांनी त्याला म्हणजे कसं सांगू तुम्हाला की इट इज इझियर टू सेल इफ यू शो अन एक्सपर्टीज. असं झालेलं आहे ते, की डॉक्टर म्हणण्यापेक्षा ऑप्थल्मॉलॉजिस्ट, स्पेशली डोळ्याचा डॉक्टर किंवा हाडाचा डॉक्टर, इट इज इझियर. अगेन आय एम नॉट सेलिंग डॉक्टर आर सेलिंग, बट माय पॉईंट इज युअर स्पेशलायझेशन मेक्स यू द एक्सपर्ट इन दॅट फील्ड. सो जादूमध्ये तसंच झालं आहे की जे तुम्ही मगाशी म्हणालात की जुने जे जादूगार होते, जसं PC सरकार आहे किंवा K. लाल वगैरे आहेत, त्यांच्या शोमध्ये सगळं व्हायचं. म्हणजे जे आम्ही म्हणतो हे कापणं वगैरे, इल्युजन्स म्हणतो त्याला, मेंटलिझम म्हणजे माइंड रिडिंग वगैरे, तेही ते करायचे. इनफॅक्ट आय थिंक PC सरकारचा एक खूप फेमस ॲक्ट आहे ज्याच्यामध्ये डोळ्याला पट्टी बांधतात, कुठलाही एका ऑडियन्स मेंबरला वरती बोलवून त्याला सांगतात ड्रॉइंग काढ, आणि त्या ड्रॉइंगला ते कम्प्लीट करतात. म्हणजे त्यांनी एखादी गोष्ट काढली की त्याला कम्प्लीट करायचं. म्हणजे 2 गोष्टी आहेत. हेच नाही की ते डोळ्याला पट्टी बांधली आहे, पण हे पण की तो ते कम्प्लीट करतो आहे. आणि मग लोक काय करायचे, लोक काही वेगळ्या लँग्वेजमध्ये काय लिहायचे, तो त्या लँग्वेजमध्ये उत्तर द्यायचा. सो दॅट वॉज द मॅजिक पार्ट, की नॉट ओनली दॅट यू कॅन, म्हणजे तुम्हाला नुसतंच म्हणजे डोळे बंद आहेत नाही, पण तुम्ही ते सगळं करतात की डोळे उघडे ठेवून माणसाला करता येणार नाही. सो दॅट वॉज हिज ॲक्ट. सो दॅट इज अगेन अ पार्ट ऑफ मेंटलिझम. इनफॅक्ट वी ट्राय टू डू समथिंग राईट हिअर. ओके. आय हॅव अ पॅक ऑफ कार्ड्स हिअर. तुमचा हात ठेवा असा. ओके. नाव दुसरा हात ठेवा त्याच्यावरती. हां, आता मी तुम्हाला याच्या आधी काय बोललो नाही आहे, तुम्हाला आयडिया पण नव्हती की मी पत्ते तुमच्या हातात देणार आणि तुम्ही काहीतरी करणार आहात, करेक्ट? नाव
तुम्हाला माहिती आहे पत्त्यामध्ये किती, एका पॅक ऑफ कार्ड्समध्ये किती पत्ते असतात? किती असतात? 52. 52. व्हेरी गुड. म्हणजे तुम्ही गॅमलिंग करता. तुम्हाला उत्तर माहिती आधी खेळायचे पत्ते असतात ना ते. खेळायचे पत्ते. हो, पण 52 हे माहिती असणं हे साधं नाही, म्हणजे फार लोकांना माहीत नसतं. अच्छा, 52 पत्त्यामध्ये रंग किती असतात? 4. हे तुमचं रॉंग आहे. 2 सॉरी 2 रंग. हां. रेड अँड ब्लॅक, लाल आणि काळा. सूट्स 4 असतात. ठीक आहे. आता तुम्ही एक एक करून एक एक गोष्ट सिलेक्ट करणार आहात. ओके, पण सिलेक्ट करायच्या आधी मी सांगतो की ह्याच्यामध्ये एक स्पेशल कार्ड आहे. तुम्हाला माहित नाही कुठलं कार्ड स्पेशल आहे, पण तुमच्या मनाप्रमाणे जे तुमच्या मनात येईल तसं तुम्ही उत्तर देत जा. 4 सूट्स आहेत. मी धरायचं का मनात एखादं पान? मी सांगतो तुम्हाला. स्पेड्स, क्लब्स, डायमंड्स अँड हार्ट्स. इस्पिक, किलवर, हां, बदाम आणि चौकट. चौकडा. कुठलाही एक बोला तुम्ही तुमच्या मनात. मनात बोलू? नाही बोला तुम्ही, सांगा. मोठ्याने सांगू? हो. बदाम पंजी. ओके, आपण नंतर येणार होतो नंबरला, पण ठीक आहे. बदाम पंजी तुम्ही अच्छा already सर, सांगितलं. दुसरं घेऊ का नाही मग? हरकत नाही, बदाम पण चालेल. आता बदाम पंजी हे तुमच्या डोक्यात आलं, हे ह्या क्षणाच्या आधी तुम्हाला माहीत नव्हतं येणार म्हणून, किंवा तुम्हाला असं वाटतं या पॉईंटला की तुमच्या मनात विचार करून तुम्ही बदाम पंजी सिलेक्ट केली. अच्छा, ना ऑफकोर्स सेकंड की तुम्हाला बदलायचं आहे की हेच पान ठेवायचं आहे? बदलायचंय. बदलायचं आहे. ओके, कुठल्या कलरला बदलायचं? आता परत लाल ठेवायचं आहे का काळा काळा. करणार? तो काळा करणार. काळामध्ये क्लब्स आणि स्पेड्स म्हणजे हुकूम आणि किलवर. किलवर आणि इस्पिक. हां, असे सॉरी, 2. इस्पिक. हां, हुकूम त्याला हिंदीत म्हणतात. हां, इस्पिक आणि किलवर. हां. कुठला तुम्ही चूज करणार? केलं. सांगू? हां, इस्पिक. इस्पिक. आता इस्पिकमध्ये 13 पानं, एस टू 10, किंग, हो, क्वीन हो, अँड जॅक. हो. बोलाय कुठलंही पान. बोलू आता? नशी. सॉरी, 9. 9. 9. ओके, 9. नवला नशी, मराठी नशी म्हणतात. हो. हे मला माहीत नव्हतं. सो ओके, इस्पिक नशी. 9. हां, No, 9 इस्पिक ऑफ 9. स्पेड्स इंग्लिशमध्ये. इस्पिक 9. आता ह्या पॉईंटच्या तुम्हाला आयडिया नाही की स्पेशल काय. ठीक आहे, हात तुमचा एवढा, पत्ती द्या इकडे. इस्पिक 9 तुम्ही नीट बघाल ना, याच्यामध्ये सगळे जे पत्ते आहेत ते सरळ आहेत. करेक्ट. एकच पान उलट आहे. असं करा थोडंसं असं. हां हे हां, एकच पान उलट आहे. हो. आणि तुम्ही जे सिलेक्ट केलं ते कुठलं पान होतं? वाव. आता तुम्ही विचार कराल की हे कसं काय झालं? हो. तुम्ही तेच पान का सिलेक्ट केलं? किंवा तुम्ही आधीचे पान सिलेक्ट केलं 5 कुठलं बदाम पंजी, ते तुम्ही का नाही केलं? हां, का नाही केलं? मला उत्तर देऊ शकत नाही, का? कारण दॅट इज व्हॉट मेंटलिझम इज, की वी मेक यू बिलीव्ह की तुमचं जे माइंड आहे ते आम्ही कंट्रोल करतो किंवा रीड करतो किंवा तुम्हाला काहीतरी तुमच्या डोक्यात घालतो. इज व्हॉट मेंटलिझम डज. सो वेन आय से दिस, मी एक क्लिअर करतोय की आम्ही खरं कोणाचं माइंड रीड करत नाही. नाही, पण मग हे तर कसं काय कळलं मी बोलले होते हा, ते? ते तुम्हाला करण्यासाठी तुम्हाला शिकायला यावं लागेल. हो, नाही बरोबर आहे, ते बरोबर आहे. सो माय पॉईंट पण मी इज, इम्प्रेस्ड आहे. हां डेफिनेटली. मग तुमचं रिॲक्शन तसं आलं नाही, कारण जनरली लोक इम्प्रेस झालं की शिवाय घालतात. म्हणजे आम्हाला वाटतं की एकदम इम्प्रेस्ड आहेत ना. म्हणजे एक असा वाईट शब्द आला की आम्हाला कळतं हां खरं माणसाला शॉक बसलाय. कारण माणसाने सरळ असं म्हणालं की हां छान म्हटलं की आम्हाला असं वाटतं नाही एवढी मजा माणसाला आली असं वाटत नाही, मी इम्प्रेस्ड आहे. ओके. सो बेसिकली मेंटलिझम हा भाग असतो की ज्यात आम्ही असं दाखवतो की तुमचं माइंड रीड करतोय का तुमच्या मनातलं आम्ही ओळखतोय वगैरे असं. पण इट इज नॉट एक्झॅक्टली वॉट पीपल थिंक. म्हणजे मी हे क्लिअर का करतोय, कारण बरेच वेळा लोक, म्हणजे आपण जेव्हा गलिबल म्हणतो आणि फेथ म्हणतो त्याच्यामध्ये फार थिन लाईन असते, की बरेच वेळा लोकांनी जेव्हा गोष्टी बिलीव्ह करायला लागतात तेव्हा त्याचा दुरुपयोग जास्ती होतो, की लोक हे मानतात म्हणून त्यांना दुसरं काहीतरी सांगून मानायला लावा. म्हणून मी क्लिअर करतोय की दिस इज ऑल अन इल्युजन. हे खरं होत नाही, हे तुम्हाला वाटतंय होते असं. पण मला हे जरी तुम्ही किती क्लिअर केलं तरी हे आता घडलंय माझ्या बाबतीत. करेक्ट. त्यामुळे माझ्यासाठी ती जादूच आहे. हो, नाही जादू आहे, बरोबर आहे. पण हे मानणं की तुमच्या मनातलं खरं कोणीतरी ओळखू शकेल, हे मला वाटत नाही की लोकांनी खरं ॲक्सेप्ट केलं पाहिजे. ॲज अ मजिशियन आय थिंक इट इज माय रिस्पॉन्सिबिलिटी की लोकांना सांगणं की अरे खरं याच्यामध्ये तेवढा विश्वास ठेवू नका. इट इज फॉर फन, इट इज फॉर एंटरटेनमेंट. तिथेच त्याला सोडा, त्याच्या पुढे घेऊन जाऊ नका. सो दॅट इज व्हॉट आय मेंट बाय सेइंग इल्युजन. हो, पण आता आपण जेव्हा मेंटॅलिझम वगैरे म्हणतो, कारण हल्ली बरंच काही सोशल मीडियावर चालू असतं, तर खरंच म्हणजे दुसऱ्याच्या मनातलं ओळखता येतं का? सी अगेन, एक ठराविक सेटअपमध्ये, ठराविक सेटिंगमध्ये तुम्हाला असा लोकांना भास देता येईल की त्यांच्या मनातलं ओळखतोय आम्ही किंवा मनातलं करतोय.
पण त्याच्या पलीकडे काय नाही सर. आपण एक अजून एक गोष्ट ट्राय करूया विच इज अगेन आता ह्याच्यामध्ये हे एक रेड कलरचं पान हो, तुम्हाला आयडिया हो, नाही लाल, कुठलं पान आहे लाल. राईट. तुम्हाला आयडिया नाही कुठलं पान आहे. मी इथे असं ठेवून देतो म्हणजे ते दिसेल कॅमेरासमोर. दिसते का कॅमेरामध्ये? कॅमेरात दिसत असणार. हो दिसतंय दिसतंय Okay. दिसतंय. ओके. हे पान इथेच राहील. हो ठीक आहे. हे कोणाला आयडिया नाही कुठलं पान आहे ते. इनफॅक्ट मी त्याला आणखीन उभं ठेवू का असं? चालेल. नाही इट्स राहणार ओके. नाही. हां ठीक आहे. ओके. तुम्हाला एक पान काढायचं आहे. अगेन दिस टाइम यू टू मेक इट अ चॉईस. ओके. जे तुम्हाला पान आवडेल ना ते बघून बाहेर काढा. अच्छा मला आवडेल ते. कुठलंही पान. कळलं? ते तुमचं चॉईस आहे. मला पहिल्यांदा कॅमेराला दाखवू शकता. मी कळेल एक्झॅक्टली कुठलं पान होतं. पण तुम्हाला नाही दाखवायचं. नाही मला नाही. दाखवून घ्या. मी पहिले डोळे बंद करतो. काही हरकत नाही. ठीक आहे. ठेवून द्या परत आतमध्ये. कुठे ठेवू? परत त्या आतमध्ये ठेवून द्या. ओके. आता तुम्हाला बिलकुल आयडिया नाही की नाही. ते पान कुठलं आहे. हो. करेक्ट. पण समजा बरोबर झालं सगळं तर तुम्ही जे पान काढलं आणि जे मी पान आधी काढून आणलं होतं ते दोन्ही सेम असले पाहिजे. कुठलं पान काढलेलं तुम्ही? हेच काढले. सेम. येस. ही जादू नाही ना. कोइन्सिडन्स की तुम्ही तेच काढलं जे मी ऑलरेडी काढून आणलं होतं. मग ह्याच्यात माझं खरं काम नाही. ह्यात खरं तुम्ही केल्यासारखं झालं. बरोबर. हो नाव दिस टाइम. पण ही माझ्यासाठी जादूच आहे. हो. पण तुम्ही एकच पान काढलंय आणि ह्याची प्रॉबॅबिलिटी. नाही ही झाली मेंटलिझमचा पार्ट. आता स्टॉप बोला. कुठेही स्टॉप बोला. स्टॉप. हे दुसरं कार्ड आहे ना. सेम नाही. हो वेगळं पान. बरोबर. तर समजा तुम्ही हे पान नसतं काढलं राजा तर तुम्ही दुसरं हे पान काढलं असेल. दुसरं बघितलं. कुठलं पान बघितलं बोला तुम्ही. आत्ता सेकंड बघितलं तर काय होतं? इस्पिकची दुर्री 2 स्पेड 2 स्पेड्स. आणि हे काय? किंग ऑफ. फिरवा त्याला. चौकटचा होता. वाव. सो दिस इज जादू. मला कॅमेरात दाखवायला लागेल. आय थिंक दिसतंय. पण हे असं कसं बदललं माझ्या समोर तुम्ही? अगेन सो म्हणजे मला ह्याच्यात दोन पार्ट झाले. एक तुमचं तुम्ही शिकवू नका त्याच्या मागचं काय आहे ते. नाही मी शिकवत नाहीये तुम्हाला. मी शिकवत मी शिकवणार नाही. आहेत नंतर. हां मी तुम्हाला सांगतोय की त्या दोन पार्ट झाले. आता एक झाला मेंटलिझम. तुम्ही जे तेच पान काढलं जे मी ऑलरेडी काढलेलं होतं आणि दुसरं की ते पान बदललं. सेकंड टाइम तुम्ही जे बघितलं ते पान ते झालं. सो दिस इज. पण माझा अजूनही विश्वास नाही बसत आहे. जरी तुम्ही म्हणाला तो भ्रम आहे. हे सगळं आता कॅमेरावर कॅप्चर झालंय. तेच पान तिथेच आहे. एकदा बदलतं दुसऱ्यांदा बदलतं. म्हणजे आय एम इम्प्रेस्ड. सो दॅट्स वॉट. सो द होल आयडिया इज टू एंटरटेन पीपल. गेट इम्प्रेस्ड आणि दॅट्स इट. की त्याच्या पलीकडे लोकांनी विचार नाही करावा असं मला वाटतं जादूचा. आय थिंक तिथेच सोडावं जादू काय असते ते. नाहीतर आम्हाला जादूने असं वाटतं भरपूर फायदे घेता येतील. हां पण आता ना हे मला असं एक आठवलं की ते इंग्लिश पिक्चर होता व्हॉट विमेन वॉन्ट. म्हणजे दुसऱ्याच्या मनातलं ओळखता येतं त्याला. करेक्ट करेक्ट. तर तसं जर बायकोच्या मनातलं ओळखता आलं तर किती बरं होईल ना. तुम्हाला येतं बायकोच्या मनातलं ओळखता? नाही पण माझ्या बायकोला माझं सगळं ओळखता येतं. पण विदाऊट जादू. जादू शिवाय तिला ओळखता येतं. सो मला असं वाटत नाही की कोणालाच बायकांच्या मनात काय कधीच ओळखता येईल. ते कधीच होणार नाही आहे. अगेन आय कॅन मेक यू बिलीव्ह की मला ओळखता येईल काही गोष्टी. म्हणजे जसं आम्ही म्हणतो तसं नंबर काय विचार करताय किंवा पत्ता कुठला काढला किंवा जसं लोक म्हणतात तसं. पण त्याच्या पलीकडे काय होऊ शकत नाही. कारण खरं कोणाला दुसऱ्यांच्या मनातलं ओळखता आलं असतं तर मग ते जादू म्हणजे ते शोज का करणार किंवा जादू ते एकतर असा माणूस खरं असेल तो कधीच सांगणार नाही की मी मनातलं ओळखतोय. कारण त्याचा सर्वात फायदा तेव्हाच होईल जेव्हा लोकांना माहीत नाही आहे की तो मनातलं ओळखतोय. करेक्ट. म्हणजे समजा मला तुमच्या मनातलं खरं ओळखता येईल तर मी तुम्हाला कधीच सांगणार नाही मनातलं ओळखता येईल. कारण तुम्ही मनात तुम्ही काय ठेवणारच नाही गोष्टी जी मला कळायला नको. सो दॅट इज वन. सो हे जे क्लेम करतात की आम्हाला करतात आय डोंट थिंक की ते आहे तसं जे बोलतायत तसं. नाही पण ते आता असं काहीतरी ठेवतात पेन्सिल वगैरे आणि मग ते असं मेंटल पॉवरने अशी वरवीर उचलतात. असं येतं का तुम्हाला करता? त्याला टेलिकायनेसिस म्हणतात. टेलिकायनेसिस म्हणजे काय असतं त्याच्यामध्ये ते? तुम्ही असं दाखवतात की तुमचा चष्मा आहे का? हां तुमचा चष्मा द्या. याला साईडला ठेवतो म्हणजे लोकांना दिसेल. ओके हा तुमचा चष्मा आहे. ओके आता ह्याच्यामध्ये हा माझा चष्मा आहे. हां त्यामुळे त्याला काही हे नाही. हे नाही माझा आहे तो. ह्याचा एक ऑरा असतो जो तुम्हाला दिसणार नाही पण तुम्हाला म्हणजे ऑरा म्हणजे माहिती आहे तुम्हाला काय असतं ना. हां म्हणजे त्याच्या आजूबाजूचं जे काय हां एक त्याला
सुपर नॅचरल किंवा एनर्जी त्याला एक फील्ड आहे. येस. सो ती फील्ड मला बरोबर धरता आली, तुम्हाला ते हे असं करता येतं. वाव, ओ माय गॉड. तुमचा चष्मा आपल्या कॅमेराने कॅप्चर केलंय का हे? काही केलं नाही ना माझ्या चष्म्याला? नाही. म्हणजे आता जादूचा चष्मा झाला. जादू सगळ्यात चष्म्यामध्ये असते, आम्ही ती फक्त बाहेर काढून दाखवतो असं. पण हे ना तुम्ही अशी सिक्रेट सांगता का? मग नाही, मग मजा जाते निघून, नाही का? नाही, मी सिक्रेट कुठे सांगतो. आय एम नॉट टेलिंग व्हॉट द सिक्रेट इज. माय पॉईंट इज की यू शुडंट बिलीव्ह इन रॉंग थिंग्स बिकॉज ऑफ दिस. नाही, आता तुम्ही रॉंग थिंग्स म्हणालात ना, म्हणून हल्लीनं असं म्हणजे की हे भोंदू बाबा वगैरे असतात ना, की ते असे बंद करतात आणि अंगारे धुपारे काढतात, रुद्राक्ष वगैरे काढतात. तर हे खरं म्हणजे हे योग्य आहे का, खरं आहे का? कारण लोकांचा विश्वास बसतो त्याच्यावर. एक्झॅक्टली. म्हणजे माझं तेच म्हणणं आहे की आता मी आता नाव घेणार नाही, पण लास्ट इयरच आम्हाला न्यूज आजतकवाल्यांनी परत ऑनलाईन टी व्हीवरती बोललं होतं हेच बोलायला की कोण बाबा होते जे हे मेंटलिझमसारखे चमत्कार करतात, त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे? हां, चमत्कारी बाबा. हां. सो माझं एकच म्हणणं आहे की असे बरेचसे बाबा झालेत पहिले जे चमत्कार दाखवून लोकांना गोळा करायचे, आणि मग लोक त्यांच्याकडे आल्यानंतर ते काय करतात इज मोर इम्पॉर्टंट. सी फॉर एक्झाम्पल, तुम्हाला आज म्हणजे कुठल्या कंपनीला एखादी गोष्ट विकायची तरी असेल तरी आय वुड से की ते जादू टाईपच करतात. म्हणजे मार्केटिंग किंवा सेल्स जे आहे इट इज नॉट व्हेरी डिफरंट फ्रॉम जादू. तुम्ही एखाद्या दुकानामध्ये गेल्या, आजकाल सुपर मार्केट असतात, सुपर मार्केटमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुमच्यासमोर 10 वस्तू आहेत, त्या 10 मधली तुम्ही हीच वस्तू का घेतात? कारण तुमच्या त्या ॲडव्हर्टाईजनी किंवा त्याच्या ब्रँडिंगनी किंवा त्याच्या इमेज बिल्डिंगनी तुम्हाला ती वस्तू चांगली वाटते. प्रश्न हा आहे की तुम्ही वस्तू घरी घेऊन गेल्यानंतर ती खरोखर चांगली आहे का? तुम्ही जे पैसे देतात त्याला ते वर्थ आहे का? हा प्रश्न आहे. समजा ती वर्थ नसेल आणि तुम्ही ती विकत घेताय कारण त्याचं इमेज तसं झालेलं आहे, तर ते रॉंग आहे. मग या बाबाबद्दल मी तेच बोलीन की तो बाबांनी सगळ्या चमत्कारावर दाखवल्यानंतर तो लोक जमा झाल्यानंतर काय करतो हे इम्पॉर्टंट आहे. कारण ज्या बाबाबद्दल आम्हाला त्यांनी दाखवलं होतं की तो पैसे घेत नाही, तो गीतावरती प्रवचन देतो, तो बाकी गोष्टी सांगतो आणि लोकांना चांगलं करा वगैरे सांगतो आणि विश्वास ठेवा वगैरे. समजा हेच तो फक्त करत असेल की लोकांना एक विश्वास देऊन, आणि त्याच्याकडे रेग्युलरली लोक 4-4 लाख लोक रेग्युलरली बघायला येतात. आता ज्या माणसाकडे 4 लाख लोक आपला सगळं काम धंदा सोडून बसून दिवसभर प्रवचन ऐकायला येतात, त्याकडे काहीतरी क्वालिटी असली पाहिजे. म्हणजे तो असा तर नाही आहे की तो कोणीच नाही आहे, असं होऊ शकत नाही ना. म्हणजे आज तुम्हाला 400 लोक जरी जमा करायची आहे जे काम धंदा सोडून तुमच्याकडून तुमची गोष्टी ऐकतील, ही मोठी गोष्ट आहे. त्यामुळे 4 लाख लोक येतात म्हटल्यावर आपण त्याला डिस्क्रेडिट करू शकत नाही की अरे तो कोण नाही, असं चमत्कार दाखवून जमा करतो, असं मला वाटत नाही. जस्ट त्याच्या चमत्कारमुळे लोक येत आहेत असं मी ॲक्सेप्ट करणार नाही. कारण चमत्कार करणे भरपूर आहे, म्हणजे आम्हीही दाखवतो, पण जरुरी नाही की मला आज 4 लाख लोक आणता येतील एका ठिकाणी की अरे मी दाखवणार आहे म्हणून येऊन बघा, असं होणं इट्स नॉट इझी. तो मला वाटतं की नुसतं हे बोलणं की ते बाबा वगैरे चमत्कार दाखवतात चुकीचं आहे, मी मानत नाही. कारण मला असं वाटतं बहुतेक त्यांच्याकडे तोच रास्ता आहे, कारण जे लोक त्यांच्याकडे येणार आहेत ते त्याला मानूनच येतात. त्याच्यानंतर बाबा तो काय करतो दॅट इज इम्पॉर्टंट. पण मग ह्याच्यामुळे मी तेच मला म्हणायचं आहे की लोकांना काय वाटतं ही जादू आहे, म्हणजे ह्याच्याकडे काहीतरी पॉवर्स आहेत आणि त्या पॉवर्सनी आपण बरे होऊ, आपल्याला काहीतरी फायदा होईल, आपल्याला जॉब नसेल, मुलाचं लग्न होत नसेल, अशा आशेने लोक येतात. मग खरंच अशा पॉवर्स असतात का? कारण हातातून तुम्ही अंगारे धोबारे काढणं, रुद्राक्ष काढणं वेगळं आहे, किंवा मोठ्या क्राऊडमध्ये एखाद्याच्या मनातलं काहीतरी ओळखणं वेगळं. पण लोक ज्या आशेने त्यांच्याकडे येत असतात. चला ह्याचं तुम्हाला उत्तर मी वेगळ्या प्रमाणे देतो. तुम्हाला म्हणजे यू आर फ्रॉम द मेडिकल फील्ड, तुम्ही डॉक्टर, तुम्हाला बरीचशी माहिती आहे. समजा मी तुम्हाला विचारलं सर्वात जास्त लोक जे बरे होतात ते कशामुळे होतात, त्याचं उत्तर काय असेल तुमच्याकडे? आता मी डॉक्टर असल्यामुळे मी सांगणार की ट्रीटमेंटनी. हां. पण असे बरेच जगामध्ये असे चमत्कार घडत असतात की म्हणजे जे काय आपण ऐकतो. मी चमत्कार म्हणणार नाही, पण वुड यू बिलीव्ह की प्लसिबो इफेक्टमुळे लोक बरे होतात? प्लेसिबो इज अ वेल ॲक्सेप्टेड फॅक्ट. करेक्ट. हो. सो प्लसेबोनी पण लोक बरे होतात. म्हणजे शुगर पिल देऊन तुम्ही एखाद्या औषधच्या ठिकाणी समजा एखाद्या माणसाला खरंखर शुगर पिल दिलं आणि सांगितलं की हे औषध बरा होणार आहेस, तर त्यात 75% चान्सेस आहेत की माणूस खरंखर बरा होईल. 2 गोष्टी याच्यामध्ये. एक तर बरेचसे हे जे रोग असतात हे मानसिक असतात. म्हणजे लोकांना वाटतं शारीरिक आहेत पण ते असतात मानसिक. म्हणून लोक प्लासिबो इफेक्टने बरे होतात. म्हणजे प्लासिबो ज्यांना माहीत नसेल, ते प्लासिबो म्हणजे असं असतं की तुम्ही बिलीव्ह करतात ते बरं होणार, विश्वास ठेवता म्हणून बरं होतं.
सो आय वुड से की हे जे बाबा वगैरे समजा ते बिलीफ देत असतील लोकांना की चमत्कार दाखवून मी तुम्हाला प्लासिबो देतो की बाबा हे तुम्ही बरे होणार, तुमचं काम होणार. समजा त्यात 50% लोकांचं होत असेल बरं, तर त्यात वाईट काय, असं मला वाटतं की त्यात काय रॉंग नाही आहे. कारण बरेच वेळा माणसाला नुसता विश्वास आणि होप मिळाला, म्हणजे विश्वास आणि काय म्हणतो, होपला काय म्हणतो आपण, आशा आणि विश्वास मिळाला तरी माणूस काम करू शकेल. आणि मला वाटतं बरेचसे बाबा हे करतात, ते चमत्कार वगैरे वापरून. अगेन आय वुड से की द सेम, हे जे सेम गोष्टी जे आहेत, मी जेव्हा लोकांशी बोलतो तेव्हा लोक, म्हणजे अगेन मी कोणाला वाईट म्हणत नाही आहे, पण बरेचसे लोक त्यांच्या सेलिब्रिटीजना नेहमीच चांगलं समजतात. अरे तो तर एकदम चांगला माणूस आहे ना, अरे तू भेटला कधी, मग तू कुठे भेटला त्या सेलिब्रिटीला, कधीच नाही भेटलायस. पण त्याच्या इमेजमुळे की तो फिल्ममध्ये असं काम करतो, हिरोचं काम करतो, तो एकदम चांगला असणार, तो कधी वाईट नसतोच. हे खरं नसेलही, पण तुम्ही ते ॲक्सेप्ट करतात. आणि त्या ॲक्सेप्टन्सला कोणी काय म्हणत नाही, ते म्हणत नाही असं कसं, तो स्टार आहे त्याला लोक म्हणतात. तर ते ॲक्सेप्ट करणं बरोबर आहे, पण एखाद्या बाबाने केलेलं चुकीचं आहे असं का, असा माझा प्रश्न येईल. की तुम्ही असं का नाही म्हणत की नाही मग ते पण चुकीचं आहे, की तो म्हणजे एखादा स्टार असतो, सेलिब्रिटी असतो, कधी चुकीचं करतो की म्हणजे भरपूर दारू पितो किंवा म्हणजे नशाही करतो किंवा ड्रग्ज वगैरे घेतो आणि त्याच्या कधी ते बाहेर येतं, ते लोकांना नाही तो ॲक्टर चांगला आहे, हे सगळं त्याचा पर्सनल आहे. अरे पण मग तो समजा ॲक्टर चांगला आहे आणि लोक त्याला खरं देवासारखा मानतात की अरे तो आमचा स्टार आहे, हे तर मग तू हे गोष्टी का करतो, आणि हे केलं तर चुकीचं नाही आहे का, ऑफकोर्स चुकीचं आहे. मग ते केल्यानंतर सुद्धा लोक ते फिल्म बघायला का जातात, असे सगळे ते प्रश्न मी विचारेन की हे सेम लेवलला आहे, फक्त लोक ते बोलायला जात नाही. कारण ठीक आहे, लोक ॲक्सेप्ट करत नाही, तो माझा फेवरेट ॲक्टर आहे, त्यांनी काही केलं तरी तो माझा फेवरेट आहे. पण इथे तो बाबा आहे, त्याने चमत्कार दाखवल्याने लोकांना तो चुकीचा आहे असं म्हणणं थोडंसं चुकीचं आहे. सो आय थिंक दिस ऑल अल्टिमेटली एंड्स अप टू बिलीफ, की तुमचं बिलीफ जे आहे ते किती स्ट्रॉंग आहे. तुमच्या बिलीफमुळे तुम्ही काय गोष्टी करणार आहात ते सेकंडरी. म्हणजे मला आठवतं की जसे फिल्म स्टार्स हेअरकट करतात तसं खूप कॉमन होतो. एखाद्याने हेअरकट केलं तो हेअरकट सगळे करायला लागतात की रे हा हेअरकटची स्टाईल आहे, आणि एक्सेप्ट करतात की हां ठीक आहे, तो फिल्ममध्ये आला, कपडे जसे घालणार तसे कपडे घालायला लागतात, किंवा ते फिल्ममध्ये बघितलं आपण कपडे घालतो, ते एक्सेप्टेड होतं. बाबांनी सांगितलं विश्वास ठेवा, काम होणार आहे, आणि त्याचं खरं काम झालं तर तुम्ही म्हणा की नाही तो चमत्कार खोटे दाखवून त्यांना विश्वास द्यायला तो. आय थिंक इट इज ऑन द सिमिलर लाईन्स. पण मग आता तू जादू करतोस की नाही, तू जादूच करतोस, म्हणजे जरी तू म्हणालास भ्रम तरी सुद्धा, तर ही करताना तुझ्या अशा वैयक्तिक आयुष्यात तुला असा काही फायदा झालाय का? हो, तेच मी म्हणणार होतं की असा फायदा घेता येतो, करता येतो. म्हणजे अगेन मी आता लोक ऐकणार म्हणून मी कंट्री सांगणार नाही, पण मी काही वर्षापूर्वी एका इमिग्रेशनमध्ये मला थांबवलं होतं. नॉट इंडियाच्या बाहेर ऑफकोर्स ना, इमिग्रेशन म्हणजे. तो मी चाललो होतो एका शोसाठी एका कंट्रीमध्ये, जवळच्याच, इथून 3.5 तासात तिकडे फ्लाईट जाते. आणि मला त्याने मला थांबवलं आणि ते म्हणाले की तेव्हा माझा जो पासपोर्ट होता ना, त्या पासपोर्टवरचा फोटो माझा उडाला होता. मला माहीत नाही का, म्हणजे फेंट झाला होता एकदम. ते नुसते ते 2 काळे डॉट डोळ्याचे आणि हे जे सोलप्याचे त्याचा एक काळा 3 डॉट दिसत होते. पण आतमध्ये सगळे विजा होते, जर्मन विजा, अमेरिकन विजा, UK विजा. तर मला कोणी थांबवायचं नाही, मी कुठल्याही कंट्रीत गेलो की ते बघायचे आतमध्ये हा विजा आहे, जायला द्यायचे. हे कंट्री मला ऐकत नाही. त्याने थांबवलं, ते मला की युअर पासपोर्ट इज डॅमेज्ड. तर मी त्याला म्हणलं नाही डॅमेज करणं फोटो नाही. म्हणजे आतमध्ये बघ ना, बाकी आहेत ना फोटो या विजावरती, वी डोंट केअर. इंडियाचा पासपोर्ट हे आहे ना, यू कॅनॉट गो. त्यांनी मला साईडला बसवलं, त्यांचं ते त्या रूममध्ये बसवलं. आणि त्या रूममध्ये आणखीनही लोक होते काही ज्यांना थांबवून ठेवलेलं होतं. आणि माझ्यासमोर त्याने एका इंडियन लेबर क्लास माणसाचं विजा फाडला. तो फाडल्यावर मी उठलो, म्हटलं नाही आता हे सिरियस आहे एकदम. आणि मग तसं तुमचा चष्मा जसा होता, तर एकाने चष्मा घातला होता, मी त्याला जादू दाखवली. तू जोडला नाहीस ते? काय त्याचा होता ना, माझा नाही, दुसऱ्याचा होता ना तो. म्हणून मी, आणि अशा ठिकाणी आपण शहाणपणा करत नाही, कारण शेवटी त्यांच्या हातामध्ये ना, आपल्या हातात काय नाही. सो चष्मा घेतला, मी त्याला जादू दाखवली. तो म्हणाला व्हॉट इज दिस? मी त्याला म्हटलं मॅजिक. आणि मला सवय की माझी बॅग नेहमी माझ्यासोबत असते, तर मी काढले आणि मला शोध सुरू झाला. मी दाखवायला आलो, सगळे जमा झाले इमिग्रेशनवाले. मग त्याला मी व्हिडिओ दाखवला, त्या व्हिडिओत त्यांनी बघितलं रे अमिताभ बच्चन, अक्षय कुमार बोलतायत वगैरे. तो म्हणतो ओके यू नो अक्षय कुमार, यू नो अमिताभ बच्चन, सिट. गेला 10-15 मिनिटांनी, परत आला आणि म्हणतो यू आर अ गुड मॅन, सो दिस टाईम वी लेट यू गो. आणि त्याने मला खरं पास जायला दिला आतमध्ये कंट्रीचे. नेक्स्ट टाईम गेट अ न्यू पासपोर्ट. म्हणलं बरं आहे. सो मी सुटलो ते बिकॉज जादू दाखवल्यामुळे. तेव्हा मी विचार केला की अरे हे जे लोक बाकी थांबले आहेत त्यांच्या कोणाला जादू आली असती तर बहुतेक ते सुटले आणि निघू शकले असते. पण आय कुड डू इट थँक्स टू मॅजिक, की मला खरं म्हणजे इमिग्रेशनमध्ये थांबावं लागलं नाही, अडकवलं नाही, परत नाही पाठवलं, कारण मी जादू करू शकलो म्हणून. आणि असे इन्स्टन्सेस बरेच झाले. मी सगळीकडे सांगू शकत नाही, कारण ज्यांनी मला हेल्प केलं, फेवर केलं, त्यांचा नाही तर प्रॉब्लेम की अरे कसं केलं तुम्ही. पण आय थिंक इट हॅपन्स अ लॉट ऑफ टाइम्स.
मला वाटतं 2 गोष्टी होतात की एखादा जादूगार म्हणजे चांगली जादू बघितली की ते 2 गोष्टी. एक तर ऑफकोर्स तुम्ही त्याला सुपिरियर समजतात की ह्याला काहीतरी चमत्कार तुझ्या मला येत नाही, राईट, चमत्कार असं म्हणता येईल किंवा हे. आणि सेकंड मला असं वाटतं की समजा तुम्ही जी स्टोरी सांगतात जादू करताना ती खरंखर चांगली असेल, तुम्हाला माहिती आहे कसं दाखवायचं आहे, तर तुमचं इंटेलिजन्स दिसतं त्यामध्ये. आणि दॅट इज द रिझन की तुम्हाला भरपूर लोक ॲज अ मॅजिशियन व्हॅल्यू देतात. म्हणजे माझे खूप चांगले चांगले फ्रेंड्स बनले आहेत बऱ्याचशा इंडस्ट्रीजमध्ये, बऱ्याचशा प्रोफेशनचे वेगळ्या लेवल, म्हणजे खूप हाय लेवलचे लोक. आय थिंक दॅट इज बिकॉज दे कॅन सी द इंटेलिजन्स थ्रू द मॅजिक दॅट यू डू. आणि म्हणजे तुम्हाला असं आश्चर्य वाटेल पण मोस्ट ऑफ द पीपल जे वरच्या लेवलला असतात ना, मोस्ट ऑफ द पीपल हू आर व्हेरी सक्सेसफुल आर समवेअर मॅजिशियन. म्हणजे थोडंसं काहीतरी जादू ते करत असतात. म्हणजे टू गिव्ह यू एक्झाम्पल, मायकल जॅक्सन ही वॉज अ व्हेरी गुड मॅजिशियन. तो आपल्या स्टेज शोजमध्ये भरपूर जादू वापरायचा, ॲक्च्युअल मॅजिक ट्रिक्स वापरायचा की दाखवायला, आणखीन एनहान्स करायला. त्याच्यानंतर माझे खूप जवळचे फ्रेंड होते लुथरा अँड लुथरा लॉ फर्मचे, राजीव लुथरा म्हणून. सो ते स्वतः जादू करून दाखवायचे लोकांना आणि त्यांचं प्रेझेंटेशन एवढं फॅन्टॅस्टिक होतं की असं वाटायचं अरे ह्या जादूगार झाले असते तर किती चांगले झाले असते. इनफॅक्ट इवन निनाद कामत जे म्हणजे त्या प्लेमध्ये होते, परितोष ॲक्टर आहेत ते, तर त्यांना जे फर्स्ट टाईम मी जादू शिकवली तर प्रेझेंटेशन त्यांनी एवढं चांगलं इम्प्रूव्ह केलं की मला असं बोलायला लागलं त्यांना, बरं आहे तुम्ही जादूगार नाही झालं ना, तर आमच्या सगळ्यांचं काम गेलं असतं, तुम्हीच घेतले असते. सो आय थिंक समवेअर इफ यू आर इंटेलिजंट इनफ यू कॅन क्रिएट मॅजिक फ्रॉम एनिथिंग इज वॉट आय फील. आणि हे बरेचसे इन्व्हेन्शन्स जे झालेले आहेत जगातले, फिल्म मेकिंग फॉर एक्झाम्पल, फिल्म मेकिंग सुरू केलं होतं लुमेर ब्रदर्सनी. सो लुमेर ब्रदर्स हे ओरिजिनली जादूगार होते आणि फिल्म म्हणजे स्क्रीनवर चित्र दाखवणं किंवा चलचित्र दाखवणं हे त्यांनी सुरू केलं ॲज अ मॅजिक इफेक्ट. आणि नंतर त्याचं फिल्म मेकिंग झालं. इनफॅक्ट इवन इंडियामध्ये जे तुम्ही समजा मूवी बघितली असेल मराठी, ती दादासाहेब फाळकेंची काय हरिश्चंद्रची फॅक्टरी, बघितली का तुम्ही मूवी? तर दादासाहेब फाळके जादू करायचे ॲज अ हॉबी, मला आठवत असेल तर मूवीमध्ये. ऐकलंय. आणि जेव्हा त्यांनी फिल्म मेकिंग बघितलं मला ही खरी जादू, म्हणजे ही मोठी जादू, म्हणून ते सोडून त्यांनी फिल्म मेकिंग सुरू केलं. सो इवन टुडे जे इंडियातली जी फिल्म इंडस्ट्री आहे त्याची सुरुवात ही जादूगारांमुळे झालेली आहे. आणि त्यांच्या आधी म्हणजे 1890s वगैरे जॉर्ज मेलेस म्हणून एक फ्रेंच मॅजिशियन होते, त्यांनीही सेम झालं होतं. त्यांनी जेव्हा फिल्म मेकिंग बघितलं त्यांनी म्हटलं आम्ही ह्याच्यात आणखीन चांगली जादू करू शकतो. म्हणून त्यांनी आपलं सगळं जादूचं सामान विकून, स्टुडिओ सगळं विकून एक फिल्म स्टुडिओ सेटअप केला. आणि 1894-95 त्यांनी जे कॅमेरा ट्रिक्स वापरले होते ते आजही फिल्म इंडस्ट्रीमध्ये वापरले जातात. म्हणजे स्टॉप ब्लॉक वगैरे जे म्हणतात, इट वॉज इन्व्हेंटेड बाय मॅजिशियन इन 1890s, म्हणजे त्या काळी. सो आय थिंक लॉट ऑफ टाइम्स दिस इज वॉट मॅजिक डज. इवन इफ यू आर इन वन इंडस्ट्री यू कॅन गेट हेल्प फ्रॉम अदर इंडस्ट्रीज ऑर यू कॅन अप्लाय द प्रिन्सिपल्स. आता परत इंग्लिशमध्ये बोलायला लागलो, पण तुम्ही खूप सारे मॅजिकचे प्रिन्सिपल जे आहेत ते लाईफमध्ये यूज करून कुठलीही गोष्ट इम्प्रूव्ह करू शकता. मग जेव्हा तुम्ही स्टेज शो करता तेव्हा असे लाईक शेकड्याने असे प्रेक्षक असतात आणि मग मधूनच कुठल्या कोणाला तरी असं बोलवता, मग त्यावेळेला ते तुमचीच पेरलेली माणसं असतात की कोणालाही बोलवू शकता तुम्ही? आणि अशा कोणत्या स्टेज शोमध्ये जादू केल्या जातात? सो मी जनरली जेव्हा कॉर्पोरेट शोज करतो आम्ही, सो असतात ते कॉर्पोरेटच्या आयदर एम्प्लॉईजसाठी किंवा त्यांच्या डीलर्ससाठी वगैरे, डीलर्स म्हणा, त्यांचे चॅनल पार्टनर्स म्हणा. सो ऑफकोर्स जेव्हा एक मॅजिशियन बोलवतो कोणाला तरी स्टेजवरती, तो कधीही ओळखीचा नसतो, कारण दॅट इज द फन पार्ट. आम्ही अशा कोणाला तरी बोलणार ज्याला आम्ही कधीच पहिला भेटलो नाही आहोत. पण ॲट द सेम टाईम मी कोणाला बोलवतो आहे तो माणूस स्टेजवरती कसा बिहेव करणार ह्याचा थोडासा मला अंदाज असला पाहिजे की हा चांगला वागेल का. समजा कोणीतरी ओव्हर स्मार्ट आलं, कोणतरी एकदमच जास्ती शहाणा आला, तर तो एखाद वेळी ॲक्ट खराब करू शकेल. सो आम्हाला हे शो करून करून कळायला लागतं की खरंखर कोणाला स्टेजवरती बोलवू आम्ही. पण 500 माणसं समोर बसले तर कसं काय कळणार की हा माणूस हा आपल्याला योग्य आहे? आय थिंक म्हणजे मला ते असं एक्झॅक्ट एक्सप्लेन करता येणार नाही की आम्हाला कसं कळतं, पण मला वाटतं असं शोज करून करून तुमच्या लक्षात येतं की हा बरोबर ह्याला बोलूया की ह्याला बोलूया. किंवा कधी कधी आम्ही प्रश्नही विचारतो, म्हणजे प्रश्नाला कोण काय उत्तर देतो त्याप्रमाणे बोलवा, असं ते आम्ही करतो. पण आय थिंक असं नाही केलं तर कधी कधी तुम्हाला कोणतरी येणार जो आणखीन शहाणा असणार की तुमच्यापेक्षा जास्ती, तो तुमची जादू बघण्या किंवा करण्यापेक्षा तुम्हाला कसं पकडू किंवा मी कसं जास्ती हुशार हे दाखवू त्याच्यात तो जाणार. मग असा कधी अनुभव आलाय का की कोणीतरी असं मुद्दाम काहीतरी
अडथळा निर्माण केला, आला तो हा स्टेजवर? भरपूर, हा बऱ्याच वेळा असं होतं. हो, असे कोणते अनुभव आले? म्हणूनच माझा जो शो मी करतो तो ऑलवेज विथ कॉमेडी करतो. अच्छा. सो माझा नेहमी स्टेज शो जो असतो तो विथ कॉमेडी असतो. सो कॉमेडी असल्यामुळे असं काहीतरी झालं की ते आम्हाला कॉमेडीच्या थ्रू त्या माणसाचं ते कट करता येतं. कारण बरेच वेळा जोक्स चांगले आले की माणूस बाकी सगळं सोडून देतो. समजा एखादं कोण खरं खरं शाणार आणि त्याच्यामुळे काहीतरी जोक केला किंवा त्याच्या उत्तराला जोक बनवलं आणि त्याला थोडंसं मोठं दाखवलं जोकमुळे, तरी तो शांत होतो आणि तो बाकीच्या गोष्टी नीट करायला लागतो. तर आय थिंक दुसरे एलिमेंट्स असणं फार इम्पॉर्टंट आहे. म्हणजे नुसतं जादू नाही कधीच चालत. तुम्हाला जादूसोबत तुम्ही काय एलिमेंट्स म्हणजे म्युझिक आहे का, कॉमेडी आहे का, ड्रामा आहे का, स्टोरी काय आहे, त्याचा सगळ्याचा फरक पडतो. सो आय थिंक दॅट हेल्प्स. असं कधी झालंय का की जादू करायला गेलात तुम्ही आणि फेल झाली ती? हां. सो आणि कुठली अशी जादू? सो अगेन ह्याच्यामध्ये पण काय आहे की बरेच वेळा नाही, नेहमीच ऑडियन्सला माहीत नाही की आम्ही काय करणार आहोत. आम्ही आधी कधीच सांगत नाही की काय होणार आहे. म्हणजे आधी असं व्हायचं की तो जादूगार म्हणायचा, आता आम्ही ह्या बॉक्समध्ये याला घालून गायब करणार, आणि मग तो गायब करायचा. ते आता होत नाही. अच्छा, ते आधी सांगायचं नाही. आधी सांगत नाहीच कधी आम्ही. त्यामुळे जरी फेल गेलं तर फेल झालं नाही हे, म्हणजे फेल झालं हे ऑडियन्सला न कळणं हे माझं काम आहे. म्हणजे त्यांना माहीत नाही मी कुठली गोष्ट का केली ते असं झालं पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एकदम क्रूड एक्झाम्पल देतो मी, की तुम्ही पान काढलं, तुम्ही ते बदललं आणि मग दुसरं पान सांगितलं आणि ते बरोबर तेच आतमध्ये उलटं पान होतं. समजा त्याच्या आधी मी तुम्हाला एखाद्या नंबरच्या गोष्ट करायला गेलो असतो आणि सांगितलं डोक्यात एक नंबर विचार करा. तुम्ही मला असतात की एक डोक्यात एक नंबर विचार करा 1 आणि 10च्या मध्ये, केला तुम्ही? सो जस्ट आन्सर येस और नो. इज इट 7? नाही, परत करूया का? मी विचारत नाही केला. मग आता 7 गेलेलं आहे. 1 आणि 10च्या मध्ये एक नंबर डोक्यात घेतला. इज इट 4? नो. व्हॉट इज इट? 9. अच्छा. सो तिकडे देर आर 2 थिंग्स. वन, इट्स नॉट इझी टू रीड युअर माइंड ॲज यू नो ना. म्हणजे आय थॉट 4, यू आर ॲट 9, मी आधी 7 म्हणतात पण तरी तुम्ही तिकडे होता. आणि सेकंडली इट इज नॉट इझी टू मेक यू थिंक ऑफ अ सर्टन नंबर इमिजिएटली, कारण तुम्ही आधी धरलाच नाही. आणि देन आय डू द कार्ड थिंग. सो द कार्ड थिंग बिकम्स बिगर. मग त्यानंतर समजा मी कार्डाचं केलं असतं तर तुम्हाला असं वाटलं असतं की ते आणखीन मोठं झालं. सो आधी मी फेल झालो हे तुम्हाला कळणार नाही. यू अंडरस्टँड व्हॉट आय एम सेइंग? कळलं मी तुम्हाला काय म्हणतो? कळतंय मला, पण मला विचारायचं आहे की मॅजिशियन कॅन फेल, बरोबर आहे, एक्झॅक्टली, चूक होऊ शकते, पण मग हा स्किल सेट आहे की गॉड गिफ्टेड आहे, असं इंट्युटिव्ह आहे ते? मला असं वाटतं की इट इज डेफिनेटली स्किल की तुम्हाला डेव्हलप करावंच लागतं. जस्ट लाईक म्युझिक और डान्स, तुम्हाला प्रॅक्टिस ही करावी लागते. पण ॲट द सेम टाईम मला असं वाटतं तुम्हाला इन्क्लिनेशन असलं पाहिजे कुठल्याही आर्टला. म्हणजे आमचं एक फेमस मॅजिशियन आहे डेव्हिड ब्लेन, त्याच्याशी लाईन आहे की यू डोंट गेट इन टू मॅजिक, मॅजिक गेट्स इन टू यू. तसं आहे ते की तुम्ही कुठल्या आर्टमध्ये जात नाही, तो आर्ट तुम्हाला खेचून घेतो. सो आय थिंक तुम्हाला ती ओढ असणं फार गरजेचं आहे, एस्पेशली फॉर मॅजिक. कारण तुम्हाला जादू काय हे कळायलाच भरपूर वर्ष जाणार आहेत. सो ते कळल्यानंतर तुम्ही त्याला अप्लाय करणार आणि मग त्याला प्रोफेशन करणार, इट टेक्स अ लॉट ऑफ टाईम. सो आय थिंक टू बी प्रिसाईज तुम्हाला ओढ असली पाहिजे, तुम्हाला तेवढं इंटरेस्ट असला पाहिजे, तरच ते होऊ शकतं. आणि एखादी नवीन जादू शिकण्यापूर्वी तुम्ही असं काही सराव करता का की नाही हे आपण शिकलं पाहिजे? तर मग असा एखाद्या पर्टिक्युलर अशी कुठली जादू आहे का की जी सरावाने आता तुम्हाला जमायला लागली आहे, म्हणजे डिफिकल्ट आहे पण त्याच्यासाठी खूप सराव केला आणि आता ती जमायला लागली आहे? सो आय थिंक जादू जस्ट लाईक म्युझिक, सारेगम पधनिसा, त्याच्या पलीकडे काय सूर नसतात. तर जादूमध्ये ठराविक हे गोष्टी आहेत की एक 7 वेगवेगळे काय म्हणतो तुम्हाला इफेक्ट्स आहेत, बेसिक इफेक्ट्स, आणि तुम्ही कुठली जादू त्याच्यावरतीच दाखवता. म्हणजे तुम्हाला मी एक एक्झाम्पल बघायला लागेल. सगळं ठेवून आणलंय तुम्ही सगळं, बरोबर आहे. हां, म्हणूनच जॅकेट घालत ना. की तुमच्याकडे रिंग आहे का? हो. हां, तर तुमची रिंग काढू. हां, हातातली काढा ना. आणि द्या. अरे हां, सॉरी, हे माईक थोडासा. आता या रूममध्ये एकच रिंग आहे, राईट, जी ही अशी आहे तुमची. तो माईक मला वाटतं थोडा जवळ घ्या. म्हणजे सॉरी, एकच रिंग आहे अशी, जी सोन्याची ही रिंग आहे या रूममध्ये. ऑफकोर्स दुसरी रिंग अशी नसणार इकडे. तर ह्याला जे आहे तुम्ही नीट बघाल ना, माझी रिंग तुम्ही गायब करून टाकली. नाही, एक मिनिट. सुरुवातीलाच इकडे आपल्याकडे हे होतं,
हे ठेवलं होतं मी समोर. हो येत आहे का तुम्हाला आवाज? हो. ओ माय गॉड, बघू. हीच तुमची रिंग आहे. वाव, आता हे ही माझी रिंग. हा छोटा तीच आहे ना? हा. आता हे छोटं झालं की नाही, तुमचीच रिंग आहे, तुमच्याकडे ठेवा ना आता. ओके. बघा ती सेम साईज वगैरे बरोबर आहे. येस. सो हे छोटं झालं. समजा एखादा माणसाला इथून गायब केलं, तिथे आणलं, त्याचा बेस सेम असतो, जसा हा अवताराचा, की वस्तू इथून गायब केली, इथे आली. ते पुढे कसं केलं? कसं केलं त्याचं उत्तर देणार नाही. कसं केलं त्याचं उत्तर कसं सांगणार तुम्हाला? अजून काय करता येईल का? म्हणजे आता मला असं एवढं अशा शब्दात बोलता येत नाही, पण सॉलिड आहे. आणि नसली रिंग तरी मला देऊ शकाल ना तुम्ही एखादी सोन्याची? हो, उरलेल्या माझ्याकडे कधीतरी राहतात, लोक परत घेत नाही. सो इनफॅक्ट ना, मला असं वाटतं एक आपल्याला ट्राय करता येईल की माझ्या ठिकाणी तुम्हाला काहीतरी जादू दाखवता येते का, बघूया आपण. मला? हां, कुठे ठेवलं? तिकडे ठेवलं मला वाटतं. हे काय आहे? छोटा ते प्लंजर टाईप आहे असं काहीतरी. प्लंजर पॉम किंवा प्लंजर किंवा काही. करेक्ट. सो हा प्लंजर जो आहे, तुम्हाला वाटतं असा सिम्पल आहे म्हणून, पण तो थोडा स्पेशल आहे. ओके. हे उचलू का कप? हा साईडला घ्या ना तो. हे बघा, एक मिनिट, जरा साईडला ठेवते कप. हा प्लंजर जो आहे ना, मला पाहिजे ना तर तो पूर्ण पॅकला उचलू शकतो, किंवा तुम्हाला वाटलं, त्याला समजा सांगितलं, त्याला त्याची इच्छा झाली तर फक्त एक पान उचलू शकतो, 1-2 पानं. ठीक आहे. आता पुढे जायच्या आधी एक पान काढा कुठलंही, बघून घ्या. बघू मी? हां. तुम्हाला नाही दाखवायचं? नाही, मला दाखवू नका. ओ वाव. लक्षात ठेवा पान. ठीक आहे. कॅमेरा? हां, ठीक आहे. परत ठेवून द्या. ठेवू? हां. नाव, हा प्लंजर दिसतो फार सिम्पल, पण आहे फार स्पेशल. जादूच आहे. हो. ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का? असा हातात धरायचं, असे हात ठेवा तुमचे. धरले. ठीक आहे. आणि त्याला तुमचं सांगा की कार्ड कुठले ते, हळूच विस्पर करा, म्हणजे मला ऐकायला सांगायचं. असं सांगू? हां. वास घेऊ नका, आमचा उंदीर वापरतो. नाही, आमचं जोकिंग. तुम्ही जादू बरोबर कॉमेडी पण करता. एक्झॅक्टली. सांगितलं कुठलं पान आहे. हां, आता तुम्हाला काय करायचं आहे, हे पत्ते ठेवलेले आहेत. आता याचं काय करू? इकडे द्या. हे जे सगळं त्यांनी पानं बघितल्या, तो आता विचार करणार की एक्झॅक्टली तुमचं पान, खूप हसू येत आहे. एक्झॅक्टली तुमचं पान कुठे आहे त्याचा तो विचार करतोय. ठीक आहे. हे तुमचं फिरतं का असं? हां. तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का? हे प्लंजर उचलायचं आहे आणि असा ठक मारून साईडला नुसतं ठेवायचं आहे. एकदाच मारू? हां, एकदाच मारून, जोरात मारून साईडला ठेवा. हां, ठेवून द्या. आता सांगा तुमचं पान कुठलं होतं? सांगू? हां, जोकर होतं. हा पूर्ण स्टॅक जो आहे तो तुम्ही साईडला ठेवलेला आहे. ठीक आहे. ते शेवटी एक कार्ड असेल. असं इथे नाही आलं का? अरे हां, इथे आला. हाच जोकर होता ना? हो. मग तो थोडा आसपास आला, कारण मला वाटतं तुम्ही त्याला थोडंसं कन्फ्यूज केलं असेल. मी त्याला काउंटर जादू केली. ॲक्च्युली काउंटर जादू केली. कारण काय माहिती आहे का, पण तरी चांगला होता. 15 मिनिटात मला पण जादू जमायला लागली आणि मॅजिक जमायला लागली. सो 1-2 पुढे असेल तो तुमचं, थोडंसं काहीतरी त्याला तो कन्फ्यूज झाला. काउंटर केलं. ठीक आहे. पण तुमच्या हाताने जादू झाली आता, बघितलं ना तुम्ही एकदम जवळ गेलात त्या पानाच्या नुसतं. आय वॉज क्वाइट क्लोज. आय एम लर्निंग इट. सो दिस इज हाऊ मॅजिक वर्क्स. म्हणजे आता तुम्ही बघितलं की तुमच्या हाताने पण तुम्हाला करता आली, तर ही पण एक जादूच आहे की तुम्हाला लगेच तुमचे हे वापरता आलं आहे. तुम्ही शिकला असं म्हणता येईल आपलं जादू. म्हणजे मी शिकतेय. पण मग आता हे आपलं जे डिजिटल तंत्रज्ञान आलंय, तर त्यामुळे जादू करणं सोपं झालंय का कठीण झालंय? काही चॅलेंजेस आहेत का?
फार डिफिकल्ट मोबाईल म्हणजे मोबाईलवर तर सगळंच असतं ना, म्हणजे मोबाईलवर पण करता येते का? सो बेसिकली नाही, मोबाईल ऑफकोर्स मी तुम्हाला दाखवीन पण एक मोबाईलवरून कसं होतं डिजिटल मॅजिक आम्ही जे म्हणतो ते. पण 2 गोष्टी झालेत. एका एका काय म्हणता तुम्ही ते, एका कॉईनचे 2 साईड असतात तसं झालेलं आहे. मॅजिकमध्ये भरपूर टेक्नॉलॉजी वापरली जाते. म्हणजे टेक्नॉलॉजी लॉट ऑफ टाइम्स, एक खूप चांगले ऑथर होते आर्थर क्लार्क म्हणून, त्यांनी हे म्हटलं होतं की सफिशियंटली ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी इज इनडिस्टिंग्विशेबल फ्रॉम मॅजिक. सो तुम्ही समजा एक 150 वर्षापूर्वी लोकांना म्हटलं असतं की माणूस हवेत उडणार, तर लोकांना वाटलं असं जादू म्हणतोय असं कसं उडेला. आज प्लेनमध्ये उडणं फार म्हणजे एकदमच कॉमन झालं आहे. म्हणजे कोणाला तुम्ही सांगाल मी आत्ता उडून आलो दिल्लीहून मुंबईला, तर काही मोठी गोष्ट नसते. हां, तू प्लेनमध्ये बसून आलास. सो ऑलवेज असं झालं की टेक्नॉलॉजी पब्लिकमध्ये यायच्या आधी ती जादू वाटते आणि पब्लिकमध्ये आल्यानंतर ती टेक्नॉलॉजी होते की इट्स अ टूल की तुम्ही यूज करताय. म्हणजे इव्हन आजकाल जे AI आलेलं आहे, म्हणजे आता AI लोक वापरत आहेत, ती सुरुवात झाली 2000मध्ये, इयर 2000. लोकांना असं वाटतं की आत्ता आलं आहे, कारण लास्टचे 2 वर्षापूर्वी AIला एक रूप मिळालं ChatGPTच्याद्वारे आणि लोक वापरायला लागली. सो आय थिंक 2 साईड्स असे आहेत की ऑफकोर्स AI किंवा डिजिटलमुळे जादूगाची लाईफ इझी होतेच, पण ॲट द सेम टाईम सिक्रेट्स कळणंही भरपूर इझी होतं. म्हणजे आजकाल यूट्यूब म्हणा किंवा कुठेही म्हणा, तुम्हाला बरेचसे जादूचे सिक्रेट्स बघायला मिळतात आणि बरेच वेळा लोकांनी सिक्रेट बघितल्या लोकांना वाटतं की हां मला कळलं. इट इज नॉट ट्रू. म्हणजे इट इज लाईक सेईंग की फिल्म कसे बनते, कॅमेरा असतो, बटन दाबलं की फिल्म बनते. दॅट इज नॉट हाऊ अ फिल्म इज मेड. भरपूर गोष्टी असतात, रायटर असतो, डिरेक्टर असतो, साऊंड असतं, लाईट्स असतात. तर सेम मॅजिकमध्ये होतं की बिकॉज ऑफ टेक्नॉलॉजी एक ऑफकोर्स यू कॅन इम्प्रूव्ह मॅजिक. सेकंड, लोकांना लगेच सिक्रेट कळल्यामुळे लोकांचं ते बरेच व्हॅल्यू कमी होते जादूची लोकांच्या डोळ्यासमोर. एक सेकंड, मी पाणी पितो. या पाण्यावरनं आठवण झाली, ते असं ना एक वॉटर ऑफ इंडिया म्हणून असायचं, म्हणजे त्याच्यात एक पाण्याचं मोठं भरलेलं असायचं हो आणि त्याच्यामधलं पाणी कधी संपायचंच नाही. तो जादूगार यायचा, पाणी ओतून द्यायचा, हो. रिकामं करायचा, थोड्यानी परत जायचं आणि परत पाणी यायचं त्याच्यामध्ये. सी कमाल ही आहे की तुम्हाला जर नाव लक्षात आहे वॉटर ऑफ इंडिया. वॉटर ऑफ इंडिया हे फेमस केलं होतं PC सरकारने. हो, आणि त्यांचं ते होतं की एक मोठंसं जग असायचं आणि ते पूर्ण रिकामं ओतायचे करायचे. आणि मग परत थोड्याने परत ओतायचे आणि ते पूर्ण शोमध्ये ओतत राहायचे. येस, पण ऑफकोर्स तुम्ही आता यायला विचारलं कसं केलं तर ते तुम्हाला उत्तर पण देईल की तो कसं करायचा वगैरे. पण डिजिटल मॅजिक बोलल्यामुळे आपण एक डिजिटल मॅजिक तुम्हाला हे दाखवतो मी. लेट अस सी इफ यू कॅन. तुमचा हात ठेवा असा खाली. एक एक हात चालेल ना, कुठला हा, ठीक आहे. तर आपल्याला काय करायचं, तुमचा जो हात आहे ना, तिकडे 1 मिनिट, एक फोटो घ्यायचा आहे. 1 सेकंड, 1 मिनिट. ओके, दिसतोय का तुम्हाला कॅमेरामध्ये? हो, नाही, त्यांना कॅमेरा. एक मिनिट. थांबा. हां, 1 मिनिट. असा हे बघा, तुम्हाला काय दिसतं याच्यावरती काहीतरी येताना? थांबा. आणि तुम्हाला खरं पण वाटेल की खरं फील पण होईल तुम्हाला. इनफॅक्ट मी असं बोट घालून हात पण लावता येतो त्याला. बघितलं का? 1 मिनटं, नुसतं असा हात फिरवला ना, थांबा मी फिरवतोय बघा, परत येईल. तुम्हाला फील पण होईल चालताना वगैरे असं हो, असं होत आहे ना. असं काहीतरी 1 मिनट. तुम्हाला पण ट्राय करता येईल. ॲक्च्युली आहे ना, तुम्हाला काय ह्याच्यावरती हात फिरवा, तो येईल बघा खरं. ठीक आहे. काय होतं ते? भ्रम होता, भ्रम. खरं काय नाही. नाही काहीतरी होतं. बापरे, डेंजरस आहे ही जादू. ते काय होतं? डिजिटल मॅजिक. नाही पण नंतर माझ्या हातावर राहिलं होतं ना ते. असं वाटलं तुम्हाला? खरं काय नाही. ते रात्री स्वप्नात येईल तुमच्या आता असं क्रॉल. नाही, आय एम जस्ट जोकिंग. सो डिजिटल मॅजिकचं ते दिस वॉज द रिॲक्शन यू एक्सपेक्टेड फ्रॉम एक्झॅक्टली, मी. हे पहिल्यांदा यायला पाहिजे रिॲक्शन, असं मी म्हणतो. एनिवे, सो माय पॉईंट इज असं काहीतरी भयंकर आणखीन काही नाहीये ना आता जादू? नाही, आता काय नाही. म्हणजे नेक्स्ट 5 मिनिट्स तरी असं काय होणार नाही आणखी. 5 मिनिटांनी होणार आहे. सो सो डिजिटल मॅजिक तुम्ही म्हणत ना की ते दोन्ही होतं त्याचे, की प्लस आणि मायनसेस. सो प्लस हे आहे की आता आम्ही मोबाईल घेऊन त्याच्यासोबत काहीतरी करू शकतो. मायनस इज अगेन की बरंचसं एक्सपोज. हे खतरनाक आहे. ही जी झाली ते काय ते माझ्या हातावर गेलं ते म्हणजे काय, असं काय खरंच होतं का नव्हतं? तुम्ही विचार करत राहा. पण ते होतं माझ्या हातावर आणि लिस्ट एक्सपेक्टेड काढलं तर सगळं असं. सो दॅट इज द USP ऑफ मॅजिक ना, सरप्राईज एलिमेंट. म्हणजे सरप्राईज नसेल तर मॅजिक हॅज नो फन. एनिवे.
तर मला असं वाटतं ना की हे जे जादू मॅजिक आणि त्यातली धमाल आणि त्यातला जो वाव सरप्राईज एलिमेंट आहे, तर हॅरी पॉटरमध्ये नाही का, हॅरी पॉटरमध्ये ते स्कूलच आहे तिकडे आणि त्यांनी जगाला अक्षरशः वेडं केलेलं. म्हणजे तो त्याची एक स्पेल मला आठवते, तो स्पेल टाकली की समोरच्याच्या हातातला त्याचा जो वॉन्ड असेल तो फटकन असा उडून बाजूला व्हायचा. तर असं करता येतं का? केला असा कधी उपयोग? अगेन म्हणजे स्टेजवरती एका प्रॉपर सेटअपमध्ये काही करता येईल. म्हणजे जेव्हा प्री प्लॅन आम्हाला माहिती आहे काय एखादा इफेक्ट करायचा आहे तो करता येईल. पण ऑफकोर्स हॅरी पॉटर हे बरंचसं काल्पनिक आहे. म्हणजे हॅरी पॉटरमध्ये त्यांनी जादूगार काय काय करू शकेल याची कल्पना लावून तुम्हाला काय काय दाखवलं आहे. सो अगेन आय वुड से की काहीही अशक्य नाही आहे जादूमध्ये करणं, की जे करायचं आहे ते विचार करून आम्ही करू शकतो. इनफॅक्ट मी अगेन आमच्या त्या प्लेमध्ये केलं होतं हे, की तुम्ही असे कपडे ठेवतात समोर, नुसते कपडे हँगर लावून, तो स्टँड असतो ना की वरती टोपी आणि मग जॅकेट आणि हे, आणि त्याच्या तुमच्या डोळ्यासमोर कपड्यामध्ये एक माणूस तयार होतो आणि तो चालत समोर बाहेर येतो. म्हणजे तो एका ह्याच्यामध्ये असतं, काय म्हणतो आपण त्याला, इथे तर असं काय करता येणार नाही आपल्याला स्टुडिओ. इथे नाही करता येणार. पण माय पॉईंट इज की ते केलं होतं. म्हणजे दिस वी हॅड डन. तुमचा तो कप एकदम कोपऱ्यावर आहे, तुम्ही साईडला ठेवा. हां, त्याचं काहीतरी मॅजिक नाही होणार? नाही मला आता भीतीच वाटायला लागली, याच्यातनं काहीतरी बाहेर तर नाही येणार? नाही, उलट तो खाली पडला, मग तुम्ही मला असं जादूने केलं ते, आणि मग म्हणतं सर अरे हां, तर पण मी म्हणतं राहून द्या, आता कपला नाही फोडायचं आपण जादूसाठी. नाही, हां तर सर्व काहीचा कप आहे. हां. सो आय थिंक जे हॅरी पॉटरमध्ये दाखवलं आहे सगळं ते मोस्ट ऑफ इट ऑफकोर्स इज काल्पनिक आहे. पण एका जादूगाला ते कुठलंही रिक्रिएट करता येईल. हो. पण जरुरी नाही की ते सगळं आम्ही ऑलरेडी करतो. पण असं कधी केलं की दुसऱ्याच्या हातातलं काहीतरी ते आम्ही ह्याच्यात म्हणजे असं करतो. डिस्टंट? हां, डिस्टन्स म्हणजे आम्ही ते पिक पॉकेटिंग पण एक प्रकार आहे जादूचा. हां, सो त्याच्यात आम्ही हे केलेलं आहे माझ्या की खिशात वस्तू, काय? हां, तुमच्या खिशात काहीच नाही. काहीच नाहीये. हां, काहीच नाही. पण असा ॲक्ट पण आम्ही करतो की ऑडियन्समध्ये जाऊन लोकांची बोलता बोलता त्यांच्या मी खिशात बघते ते वस्तू, कोणाच्या खिशात काय आहे त्यांचं का घड्याळ वगैरे सगळं काढून घेतो आणि मग त्यांना आम्ही नंतर परत देतो. ऑफकोर्स नंतर परत देतो. देतात ना? हां, कारण आम्हाला पैसे मिळाले असतात ना हे इथे करण्याचे, बघूया परफॉर्म का करायचे. स्टुडिओमध्ये कोणाच्या खिशात काय आहे का? नाही, असं सांगितल्यावर त्यांना काढून हे होणार नाही, मजा नाही कारण मग. मजा येणार नाही. कारण त्यांना आपली माहिती आहे काय होणार आहे ते सरप्राईज माहीत नसतानाच मजा येते की कसं केलं ते. नाही, हा, पण आपल्याला एक गोष्ट करता येईल. एक मिनिट, मला माझ्याकडे खिसे बिसे काही नाही आहेत. नाही, खिसे नको, पण माझी तुम्हाला- ऑलरेडी रिंग तुम्ही दाखवली काढून. मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो अगेन की हे कसं होतं ते. तुमचा मगाशी तुम्ही तुमचं एक फेवरेट कार्ड होतं पण साईडला ठेवून, ओके, एक पान काढा तुम्ही, कुठलंही पान. ही पत्ते जादूचे आहेत का? नाही, मिक्स पत्ते. नॉर्मल पत्ते आहेत? येस, तुमच्याकडे पत्ते, तुमचे पत्ते द्या. नाही, आता आपण स्टुडिओ करू. माझ्या पत्ते नाही आहेत, हां, पण मला पण आवडतात पत्ते. बघून घ्या, आता काय करायचं, बघायचं, बघितलं, दाखव कॅमेराला. दाखवून द्या कॅमेराला. येस, कॅमेराला दिसलं? ठेवून द्या परत. आठ ठेव. हां, आता पहिला जो पार्ट आहे, माझा हिंदी मराठी सगळं मिक्स. हां, पहिला पार्ट जो आहे तो थोडासा क्विक आहे. कुठे आहे तुमचं पान? कुठे म्हणजे? कुठेतरी मध्ये आहे ना? हो, हां, हे वरती नाही ना? हेच होतं? हेच आहे ते. ही जादू नाही. तुमचा हात ठेवा असं, 8 ऑफ क्लब्स किंवा किलोवरची अट्टी. दुसरा हात ठेवा त्याच्यावरती टाईट. हात टाईट बंद ठेवा. कार्ड, हात उघडू नका, कार्ड विसरू नका. 8 ऑफ क्लब्स. आणि हा आहे बघू, जोकर. ठीक आहे. हात न उघडता तुम्ही जो पत्ता पकडला आहे तो किलोची अट्टी. वाव, हात उघडून बघा तुमचं काय. बघू. हां, हे तर आता माझ्या हातात घडतंय, म्हणजे मी असं म्हणूच शकणार नाही, हा भ्रम आहे. एक्झॅक्टली. तुम्ही जे म्हणाल की हातातून छडी इकडून गायब कशी करतात, म्हणजे त्या ठिकाणी त्याच्याऐवजी आपण हातातली वस्तूच गायब करू इथून तिकडे. सो ॲज आय सेड की एव्हरीथिंग इज पॉसिबल. जे तुम्ही बघितलं आहे हॅरी पॉटरमध्ये सगळे जादूगार करू शकतात. कितपत कुठल्या वेळी कितपत करता येईल हा प्रश्न आहे फक्त. मग तुम्ही असं एखाद्या कुठल्या पार्टीला गेलात, कुठल्या तरी गेट टुगेदरला गेलात, की असं काहीतरी केलंय का डिस्टंट? म्हणजे असं सगळे लोक अरे बापरे, म्हणजे काय असं कसं झालं, गायब केलं किंवा? दॅट इज अवर USP. तेच आम्ही करतो. म्हणून लोक आम्हाला, भरपूर लोक असे फ्रेंड्स पार्टीला बोलवतात आणि मग आम्हाला कळतं अच्छा ह्याला फुकट जादू बघायची होती म्हणून बोलवलं. नाही, पण असं केलंय का कधी, काहीतरी गायब केलं किंवा असं? हो, खरं केलं आम्ही, बऱ्याच वेळा केलं आहे. म्हणजे आता तर तसं प्रोफेशन झालं, म्हणजे जास्ती प्रोफेशन झाल्यानंतर कमी केलं आहे. पण आधी अशी मला म्हणजे कॉलेजमध्ये असं मी करायचो की कोणी मी सिगरेट पित नाही आणि मला आवडत नाही कोण सिगरेट पितात, स्मोक वगैरे येतं.
तर कॉलेजमध्ये माझा पेटंट होतं. कोणी सिगरेट पित असेल तर मी पहिलं घ्यायचो, पहिलं गायब करून परत आणायचो, मग दुसऱ्यांदा गायब करून परत आणायचोच नाही, मग ती गेली गायब. अच्छा, म्हणजे समोरचा कोणी सिगरेट ओढत असेल तर ती गायब. हां, ते सिगरेट गायब. सो ते केल्यानंतर लोक सिगरेट पिणंच बंद केलं माझ्या अरे आजूबाजूला. वा. आजही माझ्या कॉलेजले फ्रेंड भेटले की म्हणतात की अरे हा आहे ना, हा सिगरेट गायब करतो. सो ते ऑफकोर्स ते आम्ही केलं. आणि त्यानंतर ही सवय होती की लोकांचे मोबाईल काढणे किंवा चावी काढणे गाडीची आणि ती लपून ठेवणे. लोकांना माहीत नसतं ते, आणि मग त्याच्यावरती प्रँक करणे. इनफॅक्ट मी एक व्हिडिओ पण मध्ये टाकला होता. एका मित्राचे 2 मोबाईल होते. त्याचा एक मोबाईल त्याला कळलं पण नाही, आम्ही बाहेर गेलो तर गायब केला. तो गेला अर्धा रस्ता, मग त्यांनी फोन केला, अरे मेरा मोबाईल कुठे. मग आम्ही त्याची खेचली भरपूर, असं वेगळ्या लँग्वेजमध्ये काहीतरी बोलून घ्या, मोबाईल हँड आहे पाहिजे नाही वेगळं मोबाईल. मग कुठे काय, मी येतो हे येतो म्हणणार, असं फुकट नाही, आम्हाला पैसे पाहिजे, असं तुझा मोबाईल मी घे ठेवला. तर मग इथे मग तिथे तो बिचारा रिक्षाने 2-3 ठिकाणी फिरून आला. मग त्याला कळलं अच्छा माझ्याकडे आहे मोबाईल, मग त्याने मोबाईल दिला. सो हे आम्ही केलं. एकदा आम्ही रिक्षावाल्याचं केलं होतं, त्याची चावीच काढून घेतली. मग त्याला रिक्षाच चालू करता येईना. तो म्हणतो माझी चावी मिळत नाही. मग त्यांना म्हणणं काढून दिली चावी, ही घे म्हणून. सो असं आम्ही केलं आहे आधी, म्हणजे से नॉट नाव, एक 8-10 वर्षापूर्वी असे जोक्स धमाल केले आम्ही. मग आता AI आल्यामुळे जादूवर काय परिणाम होणार? म्हणजे आता AI माझ्या दृष्टीने ना, म्हणजे मला AI इटसेल्फ ही जादू आहे असं वाटायला लागलेलं आहे की आपण काहीही प्रश्न विचारा आणि तो उत्तर देतो. म्हणजे अगदी तुम्ही ॲस्ट्रॉलॉजीपासून तुम्ही पुस्तक लिहून घेऊ शकता, तुम्ही काहीही करू शकता. तर AI ही जादूच आहे नाही का? हो, AI मुळात जादूपेक्षा कमी नाही आहे असं म्हणता येईल. झालं काय, आत्तापर्यंत कम्प्युटर्स जे होते ना, ते माणूस कम्प्युटरची भाषा शिकत होता. पहिलं ते 0101 बायनरी कोड सुरू झालं, मग काय काय लँग्वेजेस आले, सी आलं, लोगो बेसिक लोक शिकायचे. AIमध्ये उलटं होतं आहे. आता AIनी म्हणजे कम्प्युटरने तुमची भाषा शिकली आहे. सो आता तुम्हाला फॉर एक्झाम्पल अगेन ChatGPT तुम्ही वापरताना तुम्हाला शिकावं लागत नाही कुठली, तुम्हाला आपल्या भाषेत बोलायचं आहे. तुम्ही टाईप करणार हिंदीमध्ये, मराठीत, इंग्लिश, कुठल्याही भाषेत टाईप त्याला कळतं तुम्ही काय बोलताय ते, आणि तो उत्तर आपल्या भाषेत देतो आहे. आधी मला आठवतं ते जेव्हा नवीन कम्प्युटर्स होते, आपण ते तो डॉस असायचा, सीवरती काही प्रश्न लिहिला की त्याचं उत्तर नसलं की तो एकच उत्तर यायचं, बॅड कमांडर फाईल नेम, हेच ते नेहमी उत्तर असायचं त्याचं. आता असं झालं की त्याच्याकडे सगळी उत्तरं नुसती नाही आहेत, तो आपल्या भाषेत उत्तरं सांगतो आहे. सो नाव इट इज नॉट जस्ट की AI इज नॉट जस्ट अ टूल, जे लोक म्हणतात की AI टूल आहे. टूल नाही आहे ते. AIचा सर्वात मोठा डिफरन्स आहे की इट इज कॉल्ड आर्टिफिशियल इंटेलिजन्स. सो तो ॲक्च्युली इंटेलिजन्स आहे. सो कुठलीही गोष्ट तुमच्यापेक्षा इंटेलिजंट असली की दे आर डेफिनेटली, इट्स लाईक अ थ्रेट टू यू ना. म्हणजे आजपर्यंत माणसापेक्षा हुशार काय म्हणतात ते अनुभवलंच नाही आहे, ते आत्ता येतं आहे. सो ऑफकोर्स आय थिंक AI जादूच्याही पलीकडे आहे, की मला वाटतं आपल्याला माहिती नाही आहे की ते कुठपर्यंत आहे, काय होणार आहे पुढे आणि कसं बदलणार आहे जगाला, किंवा बदलते ऑलरेडी, आपल्याची कल्पना नाही आहे, पण आय थिंक इट इज हॅपनिंग. म्हणजे आता मला असं दिसतंय की जादू म्हणजे एक मनोरंजन आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन जादूचा म्हणजे AI तर इज गोइंग टू रेव्होल्युशनाइज द होल वर्ल्ड, पण जादूचा ह्याच्या पलीकडे जाऊन फायदा करून घेता येईल का? डेफिनेटली करता येईल. म्हणजे फॉर एक्झाम्पल म्हणून तुम्हाला मगाशी बोलताना बोललो ना की जादू हे एक अगेन इंटेलिजन्स अंडरस्टँड करण्याचा पण भाग आहे. फॉर एक्झाम्पल जेव्हा जादू एखादा आम्ही करतो तेव्हा नुसती ट्रिक नसते त्याच्यामध्ये तुम्ही काय बोलतात, स्टोरी काय सांगता, तुमचं समजा म्युझिकवर करता तर रिदम कसा आहे, तुम्ही पब्लिकशी बोलता कसे, सगळ्या गोष्टी येतात. म्हणजे इनफॅक्ट मी वर्कशॉप्स घेतो राईट, लहान मुलांपासून इवन कंपन्या कॉर्पोरेट्समध्ये वगैरे. सो लहान मुलं, आता तुम्ही हा प्रश्न विचारला नाही जो बरेच लोक विचारतात की अक्षय कुमारच्या मुलाला जादू का शिकायची किंवा ऋतिक रोशनच्या मुलांना जादू का शिकायची. सो रिझन हे आहे की त्यांना माहिती आहे की समजा ते जादू शिकले ॲज अन आर्ट, अदर म्हणजे म्युझिक डान्स शिकतच असतात, तर जादूनी त्यांची विचार करण्याचा म्हणजे काय म्हणतो आपण त्याला विचारसरणी बदलते. कारण तुमचे बाकी सगळे जे आर्ट आहेत ना, म्युझिक डान्स वगैरे, त्याला आपण पॅसिव्ह आर्ट म्हणतो. कारण तुम्ही म्युझिक वाजवताना समोर कोण ऐकतोय की नाही ऐकत काय फरक पडत नाही. तुम्हाला माहिती आहे तुम्ही इम्प्रूव्ह होत आहे की नाही. डान्स करताना तुम्हाला माहिती आहे तुम्हाला एक स्टेप करता आली की नाही. जादूमध्ये तुम्हाला कळलंच पाहिजे की समोर जो माणूस बघणारा आहे जादू, त्याला जादू ती वाटली की नाही, त्याचं रिॲक्शन आलं की नाही. सो इट्स अन इंटरॅक्टिव्ह आर्ट. सो यू हॅव टू अंडरस्टँड, तुम्हाला कळलंच पाहिजे, तुम्हाला ते लक्ष द्यावंच लागतं, तुम्हाला ते बोलावंच लागतं. आणि पुढे तुम्ही समजा कॉर्पोरेट्समध्ये जाल किंवा कंपन्यांमध्ये जाल तर
आम्ही वर्कशॉप्स करतो जिकडे आम्ही शिकवतो हाऊ टू थिंक लाईक अ मजिशियन. हम्म. सो थिंक लाईक अ मजिशियन म्हणजे काय, की एका मजिशियनचं काम काय आहे की इम्पॉसिबल क्रिएट करणे, की जे शक्य नाही आहे ते करून दाखवणे. सो जनरली कुठल्याही मला वाटतं जॉबमध्ये किंवा कामामध्ये नेहमीच डेली लाईफमध्ये हेच होत असतं की त्यांना असे टार्गेट्स दिले जातात, त्यांना असं काम दिलं जातं जे त्यांना वाटतं इम्पॉसिबलच आहे. म्हणजे बॉस नेहमी तेच करत असतो, बा हा तुमचा यावर्षी टार्गेट 100 आहे, कंप्लीट झाला, हां ठीक आहे, पुढल्या वर्षी 200. तो असं कधी होत नाही की 100 झाला, हां पुढल्या वर्षी पण 100च टार्गेट ठेवा, असं कधी होत नाही. सो ऑलवेज त्यांना जे पॉसिबल आहे त्यापेक्षा काहीतरी जास्त दिलं जातं. सो ॲज अ मजिशियन आय कॅन ट्रेन देम. त्यांना शिकवता येईल की मग कसा विचार तुमचा असला तर तुम्हाला जे इम्पॉसिबल क्रिएट करायचं आहे त्याला एक पद्धत आहे, त्याला एक वे आहे की तुम्ही करू शकतात, हे कोणीही करू शकेल. सो ते आम्ही वर्कशॉप्स वगैरे घेतो लोकांना शिकवायला. सो तिथे जादूचा फार उपयोग होतो. म्हणजे लहान मुलांना पब्लिक स्पीकिंग करायचं आहे किंवा स्टोरी टेलिंग करायचं आहे किंवा रिदम समजून घ्यायचं आहे, त्यांना तुम्ही असं सांगितलं शिका म्हणून तर ते बोरिंग वाटेल किंवा ते टास्क वाटेल किंवा ते एक अभ्यास वाटेल. पण जादूच्या थ्रू शिका म्हटलं की फार इझी होतं. सेम विथ कॉर्पोरेट. म्हणजे आम्ही जेव्हा वर्कशॉप्स घेतो तेव्हा मी लेक्चर देत नाही, मी त्यांना करायला लावतो. थोडी जादू करायला लावणार, थोडं समजायला लावणार, तर त्यांना ती मजा येते आणि त्यांना कळत पण नाही रे कधी शिकलो आपण काय काय चाललं आहे ते. सो तो एक जादूचा खूप मोठा फायदा आहे की तुम्हाला जादूच्या थ्रू बरेच गोष्टी शिकता येतात. मगाशी मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं ह्याचं पण, ॲडव्हर्टायझिंग आणि ब्रँडिंग वगैरे, ते पण जादूसारखंच आहे. तुम्ही एखादी गोष्ट जेव्हा एका सेल्समनचं काम काय आहे की तुम्हाला ज्याला विकायची वस्तू किंवा ज्यांनी वस्तू घेतली पाहिजे समोरच्या तुमच्या क्लायंटनी, त्याला हे कन्व्हिन्स करणं, त्याला हे बिलीव्ह म्हणजे विश्वास देणं की तुला ह्याची गरज आहे एक, आणि आणि ही वस्तू जी आहे ती तुला वर्थ आहे. म्हणजे तू जेवढे 100 रुपये ना 100 रुपये वस्तू आहे ही, किंवा 110 रुपयाची वस्तू तुला 100ला मिळते. हे दोन्ही गोष्टी त्याला करायचे आहेत. विच इज अगेन अ पार्ट ऑफ मॅजिक, की आम्हाला ते बिलीव्ह क्रिएट करायचं की मी जादू करू शकतो आणि मी जादू करून दाखवले आणि तुम्ही ॲक्सेप्ट केलं की हां खरं केली. सो आय थिंक ह्या सगळ्यामध्ये ते वापरलं जातं. पण म्हणजे मग जादू आणि मेंटल पॉवर किंवा माइंड पॉवर आहे त्याचा काय संबंध आहे का, की तुम्हाला हळूहळू ते डेव्हलप करायला लागते? मी ह्याच्यात सांगेन की करावा लागते म्हणण्यापेक्षा ती होते. फॉर एक्झाम्पल जादू करताना मेमरीचा खूप मोठा पार्ट असतो. कारण कुठलीही गोष्ट होताना जादूमध्ये एक सिक्वेन्सनी होते. सो तुम्हाला माहितीच पाहिजे की पहिलं काय होणार, दुसरं काय होणार, तिसरं काय होणार. एक त्यानंतर तुम्हाला हे कळलं पाहिजे तुमची ऑडियन्स काय आहे. म्हणजे माणसाला जादू चांगली वाटणार नाही. म्हणजे लहान मुलांना जादू तुम्ही काय दाखवणार, एखाद्या डॉक्टरला जादू काय दाखवणार, एखाद्या CAला जादू काय, त्याच्यात खूप फरक असतो. एखाद्या सायंटिस्टला जादू काय दाखवणार, खूप फरक असतो. कारण बरेच वेळा तुम्ही समजा मी एखादी खूप सायन्सची जादू एखाद्या सायंटिस्टला दाखवली, तो पकडू शकेल. तो म्हणाल रे ते सायन्स आहे, मला माहिती आहे, असं होतं. मग माझ्यासारख्या डॉक्टरला काय दाखवाल? तर तुम्हाला आता जे काय दाखवलं ते असंच दाखवलं की तुम्हाला जादू वाटली पाहिजे. म्हणजे असं नाही, म्हणजे तुमच्या फील्डमधली एखादी गोष्ट असेल, समजा मी वापरली आणि काहीतरी करायला गेलो, तुम्ही बहुतेक म्हणाल की रे मला माहिती आहे, दिस इज सायन्स, दिस इज नॉट मॅजिक. सो अगेन आय थिंक की जादू नुसतंच तुम्हाला जादूमध्ये हे नसतं की काय करणार, तुम्हाला कोणाला कशी दाखवायची हेही कळावं लागतं. म्हणजे समोरच्याला बघून त्याप्रमाणे आपल्याला आपली जादू हे सगळे दाखवायला तुमचे क्वालिटीज डेव्हलप होतात जादू करता. म्हणून तुमची मेमरी म्हणा, सिक्वेन्स म्हणा, रिदम समजणं म्हणा, सायन्स समजणं म्हणा. कारण जादूमध्ये भरपूर सायन्स यूज होतो. आणि मला असंही म्हणता येईल की बऱ्याच वेळी हे सायन्स तो आहे जे तुम्हाला माहिती आहे सायन्स आहे, पण तुम्हाला माहीत नाही की ते असं वापरता येईल, म्हणून ती जादू वाटते तुम्हाला. सो आय थिंक जादूसाठी तुम्ही डेव्हलप करत नाही क्वालिटीज, जादूमुळे हे क्वालिटीज डेव्हलप होतात. कारण मी असं ऐकलेलं की यस्टरडेज मॅजिक इज टुडेज सायन्स. म्हणजे जे डिस्कवर झालेलं नाही आहे त्याला आपण जादू म्हणतो, पण जेव्हा एकदा सायंटिफिकली त्याचं आन्सर मिळतं तेव्हा इट इज सायन्स. करेक्ट. अँड टुडेज मे बी सायन्स अँड उद्या त्याचं मॅजिक असेल, पण त्याच्या मागे काहीतरी सायन्सही असणारच ना प्रत्येक मॅजिकच्या मागे. करेक्ट. सो अगेन किंवा टेक्नॉलॉजी असेल. हां. सो जेव्हा आपण सायन्स आणि टेक्नॉलॉजी म्हणतो तेव्हा अगेन आपण रिस्ट्रिक्ट करतो टू फिजिकल ऑर काय म्हणतो आपण त्याला टँजिबल थिंग्स. पण ऑलवेज जादू ही तशी नसते. बरेच वेळा जेव्हा मनाची गोष्ट येते तेव्हा इट कुड बी प्युअर सायकोलॉजी. सर्टन थिंग्स, काही गोष्टी नुसते सायकोलॉजी म्हणजे नुसते विश्वास किंवा बिलीफ किंवा तुमच्या ॲक्सेप्टन्सवरती पण होऊ शकतात की तुम्हाला असं वाटतं म्हणून हे होतं आहे. म्हणून बरेच वेळा लोक एखाद्या गोष्टीवर, एखाद्या माणसावर किंवा कोणावरती बिलीफ ठेवतात, तेव्हाच तो माणूस फसवू शकतो किंवा तेव्हाच तो जादू करू शकतो, असं जादू करू शकतो. पण मग आता प्रत्येक जादूगाराने, म्हणजे मला जे दिसतंय की तुम्ही खूप क्लिअर आहात की हे मनोरंजनासाठी आहे,
ह्याचा वापर दुसऱ्या कशासाठी करता कामा नये. तर प्रत्येक जादूगाराची अशी काहीतरी मूल्य असतात ना, की मी ह्याचा वापर काय म्हणून करणार आहे. तर मी लोकांना मदत करण्यासाठी किंवा जसं तुम्ही म्हणाल मी शिकवतो का तर मेमरी वाढेल, माइंड पॉवर वाढेल म्हणून. तर तशी काही तुमची म्हणजे एक मूल्य आहेत का? कारण की असं होत असेल ना, की स्टेज शो झाला की लोकं येऊन पाय धरणार, की मला बरं करा. असं होतं का कधी येऊन लोकं पाय धरतात, की माझं हे करा, मला बरं करा? पाय धरतर असं नाही म्हणणार मी, पण बऱ्याच लोकांचा विश्वास म्हणजे इनफॅक्ट अगेन डॉक्टर्सच. मी एकदा पेडियाट्रिशियन्सच्या एका ग्रुपसाठी शो केला होता स्टेजवर, आणि लोक खाली उतरल्यानंतर मला काही डॉक्टर्स म्हणाले की अरे तुम्ही तर स्वामी विवेकानंदाचं रूप आहात. सो आय फेल्ट गुड अँड बॅड ॲट द सेम टाईम, की गुड हे की ऑफकोर्स तुम्ही मला एवढं अप्रिशिएट करताय, पण बॅड की अरे एवढे तुम्ही डॉक्टर्स, तुम्ही लहान मुलांना बघणारे डॉक्टर्स आहात, हाऊ डू यू बिलीव्ह इन सच थिंग्स. म्हणजे भले ते 4-5 डॉक्टर असतील त्या पुण्या ग्रुपमधले, पण इवन देन आय थॉट की अरे हे थोडंसं चुकीचं आहे की तुम्ही एवढं बिलीफ नाही ठेवलं पाहिजे. बिईंग डॉक्टर्स यू शुड बी बेटर, की यू शुड नॉट एक्सेप्ट दीज थिंग्स की काहीतरी सुपर पॉवर असते वगैरे वगैरे. पण आय थिंक मोस्ट ऑफ द टाईम लोकं करतात असं, लोकांना असं वाटतं किंवा लोकांना हा विश्वास ठेवायचा असतो की काहीतरी आहे याच्या पलीकडे, काहीतरी चमत्कारी आहे, काहीतरी सुपरनॅचरल आहे. मला वाटतं बरेच वेळा लोकांच्या इच्छेमुळे लोक त्याच्यावरती विश्वास ठेवतात आणि असं करतात. पण येतात का तुमच्याकडे असे कोणी असं हो, काही हो. प्रॉब्लेम्स घेऊन? भरपूर येतात, भरपूर. माझा 2018 एक इंटरव्ह्यू झाला होता आज तकवरती, आज तक न्यूज चॅनलवरती. खूप मोठा होता, 1 तासाचा पूर्ण इंटरव्ह्यू होता. त्याच्यानंतर मला एक कॉल आला एका आता अगेन मी स्टेट सांगणार नाही, पण एका मुंबईतल्या नाही, बाहेरच्या एका फॉरेन्सिक लॅबमधून, की अरे आमच्याकडे घटना झाली होती, एक बाबा आला होता आणि त्याने थोडे चमत्कार करून कोणाकडून तरी 11,000 रुपये काढून घेऊन गेला ऑफिसमध्ये येऊन. सो त्यांनी मला म्हटलं की कसं काय हे. मग मला बोललं बाबा आम्हाला सांगा हे कसं करतो. त्यांना एक्सप्लेन केलं मी असं असं होतं. मग त्यांना मी ते गोष्टी करून दाखवली, त्या बाबांनी केली होती ते, की असं असं केलं. आता इकडे त्या बाबांनी ऑफकोर्स दुरुपयोग केला, जादू घेऊन त्याचा वापर करून फसवलं होतं. सो त्यांना मी सांगितलं कसं काय होतं हे, आणि मग त्यांनी मला मग बोललं, 2-3 वेळा बोललं, त्यांना एक्सप्लेन करायला सांगितलं कसं होतं. मग आता ते मला बरेच वेळा हेल्प किंवा कन्सल्टिंग म्हणून वापरतात, किंवा ये तू सांग आम्हाला हे काय वाटतं ते काय वाटतं. सो मला असं वाटतं की बरेच वेळा त्याचा दुरुपयोग केला जातो, आणि त्याचमुळे मला असं वाटतं बरेचसे जादूगार जेव्हा हे नाही सांगत की हे फक्त एक सायन्स आहे किंवा हे एक फक्त मनोरंजनासाठी आहे, ते मला वाटतं की हे चुकीचं आहे. मला असं वाटतं ॲज अ मजिशियन मेंटलिस्ट माझी ती रिस्पॉन्सिबिलिटी आहे की मग लोकांना सांगा वगैरे, इकडेच संपवा, इकडे बघितलं एन्जॉय करून बाहेर जायचे, घेऊन जाऊ नका की यांनी काहीतरी होऊ शकतं, करू शकता. जे मला वाटतं आजकालचे जादूगार ॲक्च्युली बरेचसे जादूगार उलटं करतात. त्यांचा तो व्हॅल्यू वाढवायला, विश्वास वाढवायला ते उलटं सांगतात की नाही आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो, आम्ही सायकोलॉजी वाचली, आम्ही हिप्नोटाईज करतो, एटसेट्रा एटसेट्रा, विच इज नॉट. आमच्याकडे काहीतरी मोठी शक्ती आहे, एक्झॅक्टली, सुपर पॉवर आहे असं सांगतात, आणि ते करणं अयोग्य आहे असं वाटतं. करेक्ट. पण असं आजार झालाय मला बरं करा असं म्हणायला येतात का? हो, ऑफकोर्स येतात. येतात. येस. आम्ही म्हणतो डॉक्टरकडे जा. आम्ही काय आजार ठीक करत नाही. म्हणजे एक जादू करता करता, शिकवता शिकवता त्यात लोक वाहून पण जातात ना, की आणि प्रत्येकाला आयुष्यामध्ये ना कुठेतरी चमत्कार घडावा, पटकन काहीतरी मिळावं असं वाटत असतं, आणि म्हणून जादूकडे त्या आशेने माणूस बघतो की जे माझ्या हातून घडू शकत नाही, तर ते हा माणूस घडवू शकतो असं कुठेतरी त्यांना एक विश्वास वाटायला लागतो. तर हा विश्वास देणं, पण त्याचबरोबर त्यांना सत्याची जाणीव करून देणं, हे तुमच्याच हातात आहे नाही का? अगेन म्हणजे मी स्वतः म्हणणार नाही, कारण मी तर कधीच करणार नाही, पण ॲट द सेम टाईम मला असं वाटतं की चमत्कारात विश्वास ठेवणं किंवा चमत्काराची आशा ठेवणं चुकीचं नाही आहे. ते करा, कारण होऊ शकतात. म्हणजे आपण चमत्काराला नाही म्हणत नाही आहोत, आम्ही करत नाही ते, पण जगात होत नाही का त्याचं उत्तर आम्ही देऊ शकत नाही. होतात, म्हणजे लोकांनी बघितले, लोक मानतात, होतही असतील. मी त्याला हो किंवा नाही म्हणणार नाही, पण मी एवढंच म्हणेन की मला करता येणार नाही किंवा माझ्यासारख्या जादूगारांना ते करता येणार नाही. पण तुम्ही तुमच्या जीवनात चमत्कार किंवा विश्वासावर म्हणजे ते कमी मानू नका, ते ठेवा तुम्ही, तुमचं करा तुम्ही, आणि जिथे तुमची श्रद्धा असेल, जिथे तुमचं असेल तिकडे तुम्ही ते ठेवून ॲक्सेप्ट करा की हे होऊ शकेल म्हणून, की चमत्कार असतील म्हणून, आणि तुमचं एखाद्या वेळी एखादी म्हणजे वाईटातलं वाईट सिच्युएशन जे आहे ते इम्प्रूव्ह होऊ शकेल. कारण मला असं वाटतं अल्टिमेटली होतंच ना, इट इज अ मॅटर ऑफ टाईम ऑलवेज, की कुठून तरी वाईट असलं की चांगलं असलं की वाईट, ते अपडाऊन चालू राहणार. म्हणून पण ते जादूगारावर त्याच्यासाठी तुम्ही अवलंबून राहू नका किंवा कोणावरही. मला असं वाटतं तुमची श्रद्धा जिकडे आहे तिकडे ठेवून तुम्ही करा.
तर आता मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे, पण त्याच्या आधी एखादी जादू राहिली आहे का? सो मगाशी जी जादू दाखवली मी तुम्हाला ती आता मी तुम्हाला शिकवणार आहे, पण ह्यांच्यासमोर नाही. आपण शिकूया आणि मग ह्यांना दाखवूया कसं करतात ते. तर आता मला एक जादू मंगेशनी दाखवलेली आहे. माझ्या हातात काहीच नाही आहे, तुम्ही बघत असाल सगळेजण. ओ, माझ्या हातातनं बाहेर आलेलं आहे. वाव, माझ्या हातात काहीच नव्हतं आणि ही बघा जादू शिकवली आणि माझ्या हातातनं हे आलेली आहे. मॅजिकल वँड ना, बरोबर ना? जादूची Magic छडी, wand. हां. मॅजिक वॉन्ड, जादूची छडी. आता मला असं वाटतंय की मी असं असं करून अदृश्य करणार मंगेशला हो, करू आणि शकतो. उद्यापासून मी जादूगार होणार. तर मंगेश, आता मला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की ज्यांना जादूगार व्हायचं आहे हां. तर त्यांच्यासाठी काय संदेश आहे? कारण हे खूप फॅसिनेटिंग आहे आणि मला असं वाटतं जी एक पिढी हॅरी पॉटर बघता बघता वाढली त्यांना कुठेतरी प्रत्येकाला वाटायचं की मला ही जादू आली पाहिजे. तर ज्यांना जादूगार व्हायचं आहे त्यांच्यासाठी नव्या पिढीला काहीतरी एक संदेश देणं. मला वाटतं जादूगार 2 प्रकारचे असतात. एक ऑफकोर्स जे हॉबी करतात, म्हणजे त्यांची हॉबी आहे म्हणून करतात, जे प्रोफेशन करायला जात नाही. आणि दुसरे जे प्रोफेशन करायला जाणार आहेत ते. सो प्रोफेशन कसं करायचं जादूचं हे मला वाटतं कोणीच सांगू शकणार नाही, कारण इट्स अ लाँग प्रोसेस की ते तुम्ही करत राहणार, तुम्ही चांगले होणार आणि मग तुमचं ते प्रोफेशन म्हणून कधीतरी होऊ शकेल. हॉबी तुम्ही कशी करायची, तर मी म्हणेन की आता तर खूप ॲव्हेन्यूज आहेत. तुम्हाला शिकण्यासाठी भरपूर मीडियम्स आहेत. यूट्यूब आहे, टू बिगिन विथ यूट्यूबवर भरपूर व्हिडिओज आहेत जिकडे दाखवलं जातं. मला असं वाटतं की कुठल्याही माणसाला, म्हणजे कोणालाही जादूगार बनायचं असेल, सो त्यांनी केलं पाहिजे असं की कुठली जादू शिकल्यानंतर त्याला त्यांचं एक रूप दिलं पाहिजे. म्हणजे त्यांचं एक काय म्हणतात ते फील दिलं पाहिजे, त्यांचं एक इमोशन त्याला कनेक्ट केलं पाहिजे. की नुसतं जादू कशी होते किंवा त्याचं ट्रिक किंवा त्याचं सिक्रेट जे आहे ती बघून ती तेच कॉपी नाही करायचं आहे. त्यांना आपलं एक ओरिजिनॅलिटी त्याला ॲड करायची, तेव्हाच ती जादू त्यांची होते आणि त्याला एक वेगळी व्हॅल्यू येते. सो कोणालाही सुरुवात करायची असेल तर तेच आहे की तुम्ही जादू कुठूनही शिका, पुस्तक विकत घ्या, व्हिडिओ बघा, काही करा. तुम्ही तुमचं एक फ्लेवर, तुमचं एक त्याला क्रिएटिव्हिटी कनेक्ट करा, तर ती जादू तुमची होणार आणि तर ती खरोखर जादूसारखी वाटेल. खूप मजा आली. थँक्यू सो मच. म्हणजे मी जादूगार येणार माझ्या पॉडकास्टवर म्हटल्यावर आमचे सगळी टीम एवढी एक्सायटेड होती आणि मी सो एक्सायटेड होते. आणि त्यामुळे मंगेश, तुम्ही आलात आणि छान छान ट्रिक्स दाखवल्या, मला पण शिकवलं. आता मला पण जादू यायला लागली आहे. त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. सर्व काहीतर्फे मनपूर्वक आभार, धन्यवाद. थँक्यू सो मच. थँक्यू. आता मी मॅजिक शिकलेली आहे, आता मी तुम्हाला जादू दाखवणार आहे. तर प्रेक्षक हो, तुम्ही बघितलं असेल मी पण जादू शिकले आणि मंगेशला मी अदृश्यच करून टाकलेला आहे. हा एपिसोड फार मजेदार होता, धमाल केलेली आहे. तुम्हाला नक्की आवडला असेल हा एपिसोड, तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. सगळ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना हा एपिसोड नक्की पाठवा. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, सर्व काहीमध्ये.